हिंदुस्थानी शास्त्रीय ही कॉन्सेप्टच जर नाहीये तर तिथे चांगले म्युझिशियन नाही आहेत का? तर असं नाही आहेत. खूप खूप चांगले म्युझिशियन आहेत ज्यांनी जगाला बरं तिकडे वेस्टर्न क्लासिकल आहे पण असं पण नाही की असे पण लोक आहेत ज्यांनी वेस्टर्न क्लासिकल कधी शिकलेलं नाही मग ते चांगले म्युझिशियन्स नाहीत का? तू शास्त्रीय संगीत आणि पाश्चात्य संगीत ह्या दोघांचं एक समीकरण सोप्या पद्धतीने जर लोकांसमोर मांडायचं झालं तर तू कसं ठेवशील? बिरज में धूम मचाए शाम जाओ सखी अपन धाम बिरज में धूम. हिंदुस्थानी म्युझिकमध्ये काय आहे की तुझी ते लोक फिअर जी असते सुरांचं एक भीती असते की हा सूर माझ्या गळ्यावर चढेल की नाही किंवा मला वाजवता येईल की नाही ती भीतीच काढून टाकतात. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत हा खूप मोठा महासागर आहे. हा अतिशय आपण म्हणतो ना की अतिशय डिवाइन गोष्ट आहे, परमात्म्याच्या जवळ नेणारी गोष्ट आहे. पण असं कंपल्सरी नाही की सगळ्यांना असंच वाटेल त्याच्याबद्दल. तर ते युनिव्हर्सल आहे, ते कालातीत आहे, त्याला टाईमची कुठली लिमिट नाही आहे. Bimbo, bimbo, where you gotta go, yo? Bimbo, bimbo, what you gotta do, yo? Bimbo, bimbo, does your mommy know that you're going down the road to see a little girlie, yo? सारेगमप मराठी सेमी फायनलिस्ट होतो मी. पण त्यावेळी आम्ही सगळ्या ज्या कॉम्पिटिशन्स होत्या कॉलेज कॉम्पिटिशन्स त्या आम्ही भरपूर जिंकलो आणि कंटिन्युअस फर्स्ट वगैरे यायचो. इंडिपेंडंट आर्टिस्ट आपल्याला एकतर आपण जे करतो त्याच्याबद्दल अभिमान बाळगायला का लाज वाटते मला कधीच समजलेलं नाही. एक ब्लेंड असतो ना, म्हणजे आपण दोन रंग मिक्स करून एक नवीन रंग तयार होतो. ते जर होऊ शकलं तर मग तुम्ही व्यवस्थित मला वाटतं दोन गोष्टींचं फ्युजन करताय असं म्हणणं आहे. आणि आजकाल ही एक मला विचित्र पद्धत आलेली आहे की माझ्याकडे शिकायला म्हणून येतो, इंटर्नशिप म्हणून शिकायला मुलं येतात आणि एक्चुअली सर ना मुझे ये पसंद नहीं है तो मैं ये नहीं करूंगा. अरे नहीं करूंगा किंवा मला म्हणतात सर इन माय ओपिनियन. मग मी सरळ विचारतो यू आर नो बडी टू हॅव एन ओपिनियन करंटली, यू हॅव कम टू लर्न. ब्रायन ॲडम्सना तर आपल्या कुठल्या जुन्या बॉलिवूडच्या कंपोजर्सनी ब्रायन ॲडम्स सारख्या ग्रेट माणसाला स्टुडिओमध्ये 1 सेकंड पण थांबू दिलं नसतं. नमस्कार मंडळी, मी साई ठाकूर तुमचं खूप खूप स्वागत करतोय कलाकर्मीच्या नवीन खास एपिसोडमध्ये, जिथे आपण कला आणि कलाकार त्यांचे आलेले अनुभव, त्यांच्याकडे असलेलं ज्ञान या गोष्टींबद्दल आपण थोड्या कॅज्युअली आणि थोड्या एकदम फ्रीमध्ये, एकदम फ्री स्टाईलमध्ये कट्ट्यावर जशा गप्पा होतात कलाकारांच्या, तशाच गप्पा आता इकडे रंगणार आहेत. सो आज प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत अमेय गावंड उर्फ बोहेमियन रागा. नमस्कार मंडळी, हाय हॅलो व्हॉट्सअप. मी खूप उत्कृष्ट गातो आणि मेन म्हणजे तो शास्त्रीय संगीताचे पण धडे गिरवलेले आहेत. त्याचबरोबरीने वेस्टर्न संगीतमध्ये पाश्चात्य संगीत आपण म्हणतो तेही त्याला एकदम अदबीने गाता येतं. याचा खूप आनंद आहे त्यालाही आणि त्याच्या जुन्या फ्रेंड्सना पण, ज्या आम्ही एकत्र प्रवास जो होता एक कॉलेजमधला केलेला. सो आणि एक बँड परफॉर्म करणं, एक बँड म्हणून लोकांसमोर एक रॉकस्टार म्हणून स्टेजवर उभं राहणं, तेव्हाची मेंटॅलिटी आणि सगळंच एकंदरीत हे जे किस्से असतात एक म्युझिकला घेऊन. शास्त्रीय संगीतामध्ये जर आपण मैफिली बघतो तिकडे एक वेगळं रूप असतं त्या एका मैफिलीमध्ये, आणि त्याच्या ऑपोजिट डायरेक्ट जिकडे एक रॉक स्टेज आणि तिकडे सगळं एकदम पूर्ण चेंजच होऊन जातं. ते ऍब्सोल्युटली ते दोन्हीचे खूप तो एक्सपिरियन्सेसच वेगळे आहेत आणि दोन्हीचा माहोलच संपूर्णपणे वेगळा आहे. एकच आहे की जे काही आतापर्यंत मी जिकडे कुठे असतो त्याच्याशी मी संपूर्णपणे एकरूप राहायचा प्रयत्न करतो. आपण चर्चेला सुरुवात करूया. पहिले तर मला एक सांग, हे बोहेमियन रागा हे नाव काय, म्हणजे ह्याच्यासाठी आपल्याला 2 स्त्री शक्तींना पहिला थँक्स म्हणायला लागेल बोहेमियन रागा नावासाठी. त्या म्हणजे सिरी आणि अलेक्सा. अच्छा, ओके. हा, आणि ह्या आत्ताच्या जगातल्या त्या मेन 2 स्त्री शक्ती आहेत. काय झालं की अमेय गावंड माझं नाव, तर त्या नावाने जेव्हा मी काही रिलीज केले आधी सॉंग्स काही रिलीज केली, आणि आता काय होतं
आपण टीव्हीला, स्मार्ट टीव्हीला कनेक्टेड असतो किंवा आपण डिव्हायसेसशी बोलतो, ऍपल टीव्ही असेल, तुझं गुगल डिव्हाइस असेल, अलेक्सा असेल वगैरे, तर लोक बोलतात की अलेक्सा प्ले कोकण किनारा बाय अमेय गावण. तर ते बाय अमेय गावणच्या ऐवजी ते एमी वाईन हाऊस, अच्छा, एमी वे बंटाय ची गाणी ओके. लागत होती. म्हणजे नाही, असं चालणार नाही, कारण जर इंडियन ऍक्सेंट मध्ये याला प्रॉब्लेम, इंडियन डिक्शन मध्ये प्रॉब्लेम होतोय, तर हे वर्ल्ड ओव्हर जेव्हा जाईल तेव्हा यू नो की प्रॉपर नाऊन आहे, कुठलंही नाव प्रॉपर नाऊन आहे, वेगळ्या पद्धतीने ते लोक प्रोनाऊन्स करू शकतात, अँड देन दॅट कुड बी मेसी. म्हटलं चल आता आपने को आर्टिस्ट नेम एक लेना पडेगा. मग विचार केला की काय रिफ्लेक्ट करतं आपल्या म्युझिकला. तर आय एम अ स्ट्रॉंग बिलिव्हर इन द बोहेमियन फिलॉसॉफी. ओके, बोहेमियन काय आहे, म्हणजे नेमका शब्द? बोहेमियन म्हणजे ह्या फिलॉसॉफीचा अर्थ आहे की एका पर्टिक्युलर विचारसरणीशी बांधील न राहता, ओके, जे काय जगात चांगलं आहे ते अभिरुची असू दे, विचारसरणी असू दे, पेंटिंग असू दे, ओके, कलाकृती म्हणजे फर्निचर, स्कल्पचर, तर हे एका कुठल्या तरी शैलीला बांधून न राहता जगामध्ये जे काही चांगलं आहे, ओके, आणि जे काही घेण्यासारखं आहे ते बरोबर घेऊन चालणारा, आणि अख्खं विश्वची माझे घरं ना, त्याला एक बोहेमियनिझमचा थोडासा त्याला किनारा आहे ती. ओके, हा. आणि रागा आपले रूट्स आपण कसे सोडणार ना. बरोबर. म्हणजे बोहेमियन जो होतो तो वृक्षाचा भाग आपण समजू. तो वृक्ष कधी बहरतो किंवा सगळ्या बाजूंनी कधी वाढतो, जेव्हा आपली मुळं घट्ट असतात. ती मुळं तर आपली रागांमध्ये आणि आपल्या संस्कृतीमध्ये, दॅट्स व्हाय इट इज बोहेमियन रागा. पण आता एक ह्याची सुरुवात कशी झाली, म्हणजे तुझी संगीत प्रवासाला मूळ तुझं कधी टर्निंग पॉइंट आला की जिथे म्युझिक इंट्रोड्यूस झालं? म्युझिक इंट्रोड्यूस तर मेनली घरातून झालं, कारण घरात खूप चांगलं संगीत ऐकलं जातं आमच्या, आणि 80% ऑफ युअर लर्निंग म्युझिक जेव्हा आपण म्हणतो, आपलं 80% जे आपण संगीत आत्मसात करतो ना, ते चांगलं संगीत ऐकल्याने होतं. बरोबर. विच इज अ व्हेरी बिग नंबर. 80%. पण ऐकणं म्हणजे नेमकं कुठल्या प्रकारचं ऐकणं? कारण आपल्याकडे बोलणारे आणि आपल्यासारखे असणारे खूप जण बोलतात, मी ऐकतो, गाणी ऐकतो, आम्ही गाणी ऐकतो, पण त्या ऐकण्यामध्ये पण एक शैली असते ना, की नेमकं काय ऐकायचंय आणि कसं ऐकायचंय. त्याचे दोन भाग आहेत, एक तर काय ऐकतो आणि दुसरं म्हणजे कसं ऐकतो. सो काय ऐकतो हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्यावर मग ऐकण्यासारख्या त्यात काही गोष्टी आहेत की नाही, तो नंतरचा त्याचा भाग येतो. येस. तर आमच्या घरी तर मला अजूनही आठवते, प्रायमरी स्कूल सरस्वती विद्यालय राबोडी जी आहे ठाण्यामध्ये, स्कूल, दॅट्स माय स्कूल. अच्छा, तू राबोडीला? ओके, ग्रेट. ठाणेकर. हा, अरे एकदम ट्रू ब्लू ठाणेकर. आमची फॅमिली हिस्ट्री अख्खी ठाण्यामध्येच आहे. ओके. सो तेव्हा मला आठवते की सोडायला जेव्हा यायचे पेरेंट्स, तेव्हा आमच्याकडे कुमारजींचं उठी उठी गोपाळा हे गाडीमध्ये रोज असायचंच. ठराविक गाणी होती, म्हणजे शाळेमध्ये शिरताना एकदम टिपिकल भावगीत. सकाळी उठी, भूपाळी ही सकाळी पाहिजे. हो. त्याच्यानंतर जसं मोठा सागरा प्राण तळमळला, किशोर कुमार आमच्याकडे, माय डॅड इज अ आणि कोण नाही म्हणा किशोर कुमारचे फॅन, त्यातून डायहार्ड फॅन आहेत माझे वडील किशोर कुमारचे. त्यामुळे ती गाणी कंटिन्युअस, आर डी बर्मन, आणि ऍट द सेम टाइम आमच्याकडे क्वीन आणि मायकल जॅक्सन खूप प्ले व्हायचं. ओके. तर ते पूर्वीपासूनच जरा, आणि सगळं अरे पूर्ण गंमत आहे. म्हणजे सरस्वती विद्यालय राबोडी ठाणे, टिपिकल चांगली, अतिशय आनंदात असणारी मिडल क्लास टिपिकल महाराष्ट्रीयन फॅमिली. म्हणजे आय एम हॅपी टू से की मला ती म्हातारी आणि भोपळ्याची गोष्ट माहिती आहे, किंवा सांग भोलानाथ माहिती आहे. इट इज लाईक ऑलवेज माझ्याकडे एक मिक्सचर होतं, कारण माझ्या मेंटॉर ज्यांचा आपल्या आयुष्यात ठसा असतो, त्या माझ्या एक मेंटॉर आहेत, त्या आहेत बर्नाडिट पिमेंटा. ओके. तर त्यांची गार्डन स्कूल, तिकडे मी KG मध्ये होतो. तर तिकडे कॅथलिक त्यांच्याकडे सगळं वातावरण असल्यामुळे क्रिसमस कॅरल्स तेव्हापासून ऐकली आहेत. ओके. किंवा पप्पांचे काही मित्र वगैरे होते, त्यांच्याकडनं एक कंट्री म्युझिक किंवा जिम रिव्ह्ज. तर हे सगळं मिक्सचर कंटिन्युअस ऐकायला मिळायचं. आणि
सगळं वेगवेगळं म्हणजे बघ ना, एवढं व्हेरिएशन होतं की सकाळी शाळेत शिरताना एकदम भावगीतं, भक्तिगीतं, त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर वडिलांची चॉईस म्हणजे किशोर कुमार, रफी, ह्या सगळ्यांना ऐकणं, लता दीदींना ऐकणं. मेन काय होतं माहितीये, एक्सेलन्स वरती फोकस होता. म्हणजे पुस्तकं पण जी आता आपल्याकडे ऑडिओ बुक्स आहेत किंवा कम्प्युटरवरती आपण झूम वगैरे करून फॉन्ट्स एनलार्ज करू शकतो. पूर्वीच्या बुक्सचे फॉन्ट्स लहान होते, स्पेशली मराठी पुस्तकांचे फॉन्ट्स लहान होते आणि मोठी जाडी पुस्तकं होती. तर आमच्याकडे कसं होतं, मी देवाचे आभार मानतो आणि माझ्या आईवडिलांचे आभार मानतो की एक्सेलन्सवरती फोकस होता, की जे उत्कृष्ट आहे ना ते ह्याला आपण अवेलेबल करून देऊ, मग पुढे हा चूज करेल काय करायचं ते. बरोबर. तर राजा शिवछत्रपती आईने वाचून दाखवले, एक होता कार्वर, किंवा चिकन सूप फॉर द सोल जी बुक्स असायची ते, आणि वर्ल्ड बुक एन्सायक्लोपीडिया माझ्याकडे A to Z, म्हणजे 1992-3 मध्ये जेव्हा मी 4 वर्षाचा वगैरे असेल फक्त, तेव्हा आमच्याकडे A to Z वर्ल्ड बुकचे व्हॉल्युम्स आणले होते घरी. ओके. सो हे ऍटमॉस्फिअर मिळणं खूप महत्वाचं. प्रगल्भ असा श्रोता आणि प्रेक्षक असा पूर्ण वर्ग, एवढं असं तुला वातावरण, म्हणजे सकस असं मटेरियल तुला मिळत गेलं. हा, आणि चूज करायची सक्ती नव्हती, अवेलेबल सगळं होतं. सो इट्स लाईक हे तुझ्या समोर आहे, आता तू चूज कर तुला कसं. बरोबर. सो ती एक सुरुवात. आणि माझी स्टेजची सुरुवात झाली सिन्स आय वॉज 3. माझा पहिला स्टेज अपिअरन्स असं ऑब्व्हियसली मला नंतर सांगितलं, कारण आणि फोटोज होते. नाही, स्टेजकडे आपण येऊया. त्या अगोदर मला हे जाणून घ्यायचं आवडेल की पहिलं शास्त्रीय सुरू झालं की पाश्चात्य संगीताला सुरुवात झाली? नाही, सो पहिला तर फक्त स्टेजच सुरू झालं. अच्छा, म्हणजे सुरुवातच स्टेज. ते संगीत पण नव्हतं, म्हणजे मी कथाकथन आणि व्याख्यानं वगैरे द्यायचो. ओके. त्याच्यात आपले क्रांतिकारकांच्या कथा झाल्या, शिवाजी महाराजांच्या कथा झाल्या, किंवा काही व्याख्यान. मला वाटतं एक 9 वर्षाचा असताना तेव्हाचे जे गोरा खैरनार म्हणून खूप फेमस तेव्हाचे एक व्यक्ती होते, त्यांच्यासमोर आझादी के 50 साल म्हणून भाषण दिलं होतं. हे अर्थात माझे वडील लिहायचे सगळं. मुळातच आता तू सगळं सांगितलंस की एकंदरीत तुझ्याकडे व्हेरिएशन होतं मटेरियलला घेऊन खूपच. पण मग पहिलं स्टेज झालं, मग ते जरा उलगडून सांगितलं असं बरोबर. कारण आपण स्टेजवर पोहोचण्या अगोदर आपल्याकडे काहीतरी एक अभ्यास असतो की आपण एक परफॉर्म करणार, तर त्याच्या अगोदर मला वाटलं की संगीताला घेऊन असेल. पण स्टेज पहिले इंट्रोड्यूस झालं आणि स्टेज फिअर नावाची माझ्याकडे गोष्टच नव्हती. ओके. मला उलट फिअर आहे. मला स्टेजवर बरेच दिवस गेलं नाही, कसं घाबरायला होतं, काय चाललंय म्हणून. तर इनफॅक्ट आपण इकडे आता बसून गप्पा मारतो, दिस इज माय स्टेज, आय एम ट्रीटिंग इट लाईक अ स्टेज. येस येस येस, शुअर शुअर. तर म्युझिकचं असं झालं की असं डिस्कशन चालू होतं की जर लोकांपर्यंत आपली अभिव्यक्ती पोचवायची, तर आता तो काळ जात चालला की लोक व्याख्यानं ऐकतील किंवा भाषण ऐकतील. तेव्हा असे पॉडकास्ट नव्हते आले. बरोबर. आता व्हीआर कसं सर्कल कम्प्लीट होतं बघ. आता आपण लोकांचे व्याख्यानच ऐकतो सॉर्ट ऑफ, फक्त फॉर्मॅट बदललाय. तेव्हा असं होतं की लोकांना मनोरंजन करणं लोकांचं खूप चांगलं समजलं जायचं. मग कसं ठरलं की मला म्हणाले, तू जर टॅलेंट तर आहे, थोडंफार दिसतंय काहीतरी आहे म्हणून, तर तू म्युझिककडे वळ. आणि म्युझिककडे वळची सुरुवात म्हणजे आमच्याकडे घरी गणपती असतो, आणि यावेळी मी तुला इन्व्हाइट करणारच आहे. आमच्याकडे गणपती असतो. नक्की नक्की नक्की. आणि त्या गणपतीमध्ये एक रात्र असते जेव्हा सगळे म्युझिशियन्स आणि क्रिएटिव्ह लोक येऊन परफॉर्म करतात. ओके. आणि हे पूर्वीपासून आहे, म्हणजे पहिल्या गणेश उत्सवापासून हे आहे. तर तेव्हा आमची सुरुवात म्हणजे माझी एक कझिन आहे जी खूप चांगलं गाते, पण ती आता प्रोफेशनल सिंगर नाहीये, बट शी यूज टू सिंग. म्हणजे आम्ही अजूनही म्हणतो की इंडस्ट्रीला एक आवाज मिळाला नाही, एवढं सुंदर ती गाते ऍक्च्युली, बट शी इज नॉट प्रोफेशनली इन टू इट. तर तेव्हा ती गायची. आणि जे इन्स्ट्रुमेंट कमी असेल ना, सपोज एखाद कीबोर्ड नाहीये, तर मग तो इन्स्ट्रुमेंटचा पीस तोंडाने आपण म्हणायचं. ही माझी म्युझिकल सुरुवात. मी बॅकग्राऊंड स्कोअर द्यायचो. ओके. क्या बात आहे. दॅट वॉज द बिगिनिंग. ओके. म्हणजे तिथून तुझी संगीताला घेऊन थोडीशी सुरुवात झाली. ऐकत तर होतो, पण कळायला लागलंय. किंवा माझा एक भाऊ आहे, तो कझिन आहे, तो खूप चांगला पियानिस्ट आहे. तर तो जेव्हा पियानो वाजवायचा घरी, पियानो म्हणजे ऍक्च्युअल पियानो, नॉट अ कीबोर्ड, आपण जो लाकडी पियानो म्हणतो तो वाजवायचा, तेव्हा मी तो जे वाजवायचं ते तसं मी विसल करायचो शिट्टीनी. हे तर तेव्हा लक्षात आलं की हा, आय कॅन पिकअप दीज थिंग्स.
हा म्युझिकचा एक तो एक सेन्स हा. लागतो, तो एक नॅक लागतो ना, हा. एक गोष्ट समजण्यासाठी, फ्रिक्वेन्सी समजण्यासाठी. आणि तो असा लागतोच, म्हणजे ती एक कृपा असायला लागते. हो, तर खरंच तो आहे. असा आणता येत नाही तो. नाही खरंच आहे. ते भाग्य, म्हणजे भाग्यवान समजतो मी स्वतःला अगेन. तर ते झालं सुरू, आणि मग म्हणजे आता ॲज आय सेड की सर्वात कॉमन गोष्ट काय, गाणं, मग क्लासिकल शिका. हा, म्हणजे ते पहिलंच असतं, ती पहिलीच पायरी असते की गाणं शिकायचंय तर मग तुम्ही क्लासिकलकडे वळा. पण ह्याच्यामध्ये काय वाटतं तुला की क्लासिकलकडे वळा, किंवा आता समजा एखाद्याला इंटरेस्ट असेलच की त्याला पाश्चात्य शिकायचं किंवा वेस्टर्न म्युझिककडे त्याला वळायचं आहे, तर तो त्याचे धडे गिरवू शकतो आपण की शास्त्रीय शिकलंच पाहिजे? आपण अशी एक- इंटरेस्टचा भागच पहिला सोडू. ज्या जगाच्या ज्या पार्ट्समध्ये हिंदुस्थानी शास्त्रीय ही कॉन्सेप्टच जर नाहीये, तर तिथे चांगले म्युझिशियन नाही आहेत का? तर असं नाही आहेत. खूप खूप चांगले म्युझिशियन आहेत ज्यांनी जगाला, बरं तिकडे वेस्टर्न क्लासिकल आहे, बरोबर. पण असं पण नाही की असे पण लोक आहेत ज्यांनी वेस्टर्न क्लासिकल कधी शिकलेलं नाही, मग ते चांगले म्युझिशियन्स नाहीत का? बरोबर. आहेत. तर आता हे काय आहे की हिंदुस्थानी शास्त्रीयबद्दल स्पेशली जर बोलायचं झालं तर ते खूप चांगलं टूल आहे एक शिकायला. हा, थोडं सोपं करून त्यात सांगितलं नाही, गेलंय. उलट आहे, सोपं नाही, थोडं डिफिकल्ट आहे, पण तुमचं एकदा फिअरच जाते. मी म्हणतात ना, तू बुलेट पण असं म्हणजे- चलायगा तो तू कुछ भी चलायगा, हा, तसं आहे ते. नाही पण एकंदरीत बघायला गेलं तर वेस्टर्न आणि आपलं भारतीय शास्त्रीय संगीत शिकण्यामध्ये जर फरक बघायला गेला तर शास्त्रीय संगीत जरा थोडं सोपं वाटतं कम्पेअर टू वेस्टर्न, असं मला असं तरी वाटतं. पण मग वेस्टर्न असं इझी आहे का? मला उलटं वाटतं ऍक्च्युली, म्हणजे हा माझा एक्सपिरियन्स आहे की तो फिलॉसॉफीचाच फरक आहे संपूर्ण. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनामधलाच फरक असल्यामुळे. आता तुला माहितीये वेस्टर्न म्युझिक आपण खूप पूर्वीपासून शिकत असतो, म्हणजे ओके. वी डोंट नो इट बट देन ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार हाव आय वंडर व्हॉट यू आर, ह्या सगळ्या नर्सरी राईम्स आहेत, ह्या सगळ्या वेस्टर्न म्युझिक आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे, हे जर तू सा सा प प ध ध प ह्याचे नोटेशन जर तू काढले, फक्त लँग्वेज तिकडे हा, चेंज तर होते. ही वेस्टर्न म्युझिक जे त्याच्यात मेलोडी सिम्पल आहे सुरुवातीला तरी, आणि कॉर्ड स्ट्रक्चरवर जास्त आहे. क्लासिकलमध्ये काय आहे किंवा हिंदुस्थानी म्युझिकमध्ये काय आहे की तुझी ते लोक फिअर जी असते, सुरांचं एक भीती असते की हा सूर माझ्या गळ्यावर चढेल की नाही, किंवा मला वाजवता येईल की नाही, ती भीतीच काढून टाकतात. हा. तर एकदम बेसिक्स मध्ये कसं आहे, सारे ग म प ध नि सा नि ध प म ग रे सा, हा तू रियाज केलास हम्म. की मग तुझ्या 12 सुरांचा रियाज होतोच. बरोबर. मग आता तुझं हे झाल्यानंतर कुठली तुझ्या सुरावट येऊ दे, जर तुझा रियाज चांगला आहे तर मग कुठली सुरावट तुझ्या डोळ्यासमोर येऊ दे किंवा ऐकू येऊ दे, तू ती रिप्रोड्यूस करू शकतो. तर क्लासिकल हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत हा खूप मोठा महासागर आहे. हा अतिशय, ज्याला आपण म्हणतो ना की अतिशय डिवाइन हो हो. गोष्ट आहे, परमात्म्याच्या जवळ नेणारी गोष्ट आहे. पण असं कंपल्सरी नाही की सगळ्यांना असंच वाटेल त्याच्याबद्दल. खरंय. लेट्स बी ऑनेस्ट, काय काय लोकांना नाही ते रेझोनेट होत. नाही खरंच असं ऐकायला आणि बघायला पण खूप मिळतं की अरे खूप वेळ तेच चाललंय, कंटाळायला लागलाय आता, काय म्हणजे आता काही काही एकच लोकांना लाईन त्याचा परत आस्वाद लोकांना घेता येत नाही, तर ऍटलिस्ट ते नाही तर तुम्ही ते खूप उत्कृष्ट टूल आहे म्हणून तरी तुम्ही ते शिका, तुम्हाला फायदाच होणार आहे. नाही. पण नुकसान काहीच एकंदरीत नाही. शिकणाऱ्यांसाठी तर हा वेगळा राहिला विषय, पण ऐकणाऱ्यांसाठी म्हणून जर बघायला गेलं तर वेस्टर्न मध्ये कसं आहे, त्याच्यामध्ये जरा ना क्विकनेस आहे की पटकन काहीतरी असं जे डोपामाइन हाय करेल असं काहीतरी ऐकायला मिळतं त्याच्यात. पण शास्त्रीयमध्ये कसं आहे की अगोदर तुमची एक स्थायी येणार, त्याच्यानंतर आलाप होणार, नंतर मग ताना येणार, आणि नंतर मग हरकती वगैरे सगळं, नंतर मग झाला, जोड झाला, असं सगळं ते पूर्ण जे लोकांना हवंय ते शेवटच्या भागात आहे. लोकांना झाला खूप महत्वाचा वाटतो, पण अगोदर एक कुठला आलाप घेतला, ताण घेतली, तर ते जे जाणणारा वर्ग आहे तो थोडासा कुठेतरी फिका वाटतो. पण तो जो झाला ऐकायला आल्यानंतर टाळ्या एकदम अशा जोर जोरात येतील. परत हा भावविश्वाचा आणि सेन्सिबिलिटी ज्याला आपण म्हणतो ना, त्याचा प्रश्न आहे की क्लासिकल म्युझिक आहे ते युनिव्हर्सल आहे. हिंदुस्थानी शास्त्रीय इकडे आपण क्लासिकल म्हणतोय ते आपण
हिंदुस्थानी शास्त्रीय म्हणतोय. बरोबर. ह्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी तू वेस्टर्न क्लासिकलला पण अप्लाय करू शकतोस. तर ते युनिव्हर्सल आहे, ते कालातीत आहे, त्याला टाईमची कुठली लिमिट नाही आहे. पण ॲट द सेम टाइम तू एखादा ग्रंथ वाचतोस, एखादी पोथी वाचतोस, तुला खूप पवित्र वाटतं. आपल्या सगळ्यांकडे घरी ग्रंथ पोथ्या असतात, आपल्याला खूप पवित्र वाटतं. पण आपण जर त्याच भाषेत बोलत राहिलो 24 तास, बरोबर, तर आपल्याला आपण मागच्या शतकात किंवा मागे गेल्यासारखं वाटतं काळामध्ये, आपण त्याच्यात ट्रान्सपोर्ट होतो. वेस्टर्न म्युझिकचं कसं आहे, ते आत्ताच्या लाईफस्टाईलशी खूप जवळ आहे. हां, इवन विथ द बरोबर. सब्जेक्ट मॅटर. जे क्लासिकलमध्ये जर तू एक बंदिश बघशील, बिरज में धूम मचाए शाम, जाओ सखी अपने धाम, बिरज में धूम. हे तुझं सब्जेक्ट मॅटर काय आहे की कृष्ण गोपिकांबरोबर होळी खेळतोय, आणि हे आपले जे मायथॉलॉजिकल स्टोरीज आहेत त्याच्याबद्दल क्लासिकल बोलतोय. बरोबर. वेस्टर्न म्युझिकमध्ये तुला भरपूर आत्ताचे करंट गोष्टी पण मिळतात लिरिकली. जसं की सब्जेक्ट मॅटर बदलतं ना. We keep driving into the night. It's a late goodbye, such a late goodbye. And we keep driving into the night. It's a late goodbye, such a late goodbye. So, दोन लोक जे ताटातूट होते, ह्याच्यामध्ये हे कधीही अप्लाय होऊ शकतं ना, कोणी स्वतःला अप्लाय करू शकतं ते. बरोबर. वेदर यू बिलीव्ह इन रिलिजन, वेदर यू डोंट, दिस इज युनिव्हर्सल थिंग. बरोबर बरोबर. आणि सब्जेक्ट मॅटर्स बदलतात ना. दे आर टॉकिंग अबाउट सिटीज. हे दे डिलायला म्हणून जे गाणं आहे ते न्यूयॉर्क सिटी बद्दल त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन आहे. किंवा असं की करंट लिरिक्स किंवा करंट सब्जेक्ट मॅटर हे जास्ती हाताळलं जातं. आणि आता ते ऑफकोर्स आपल्या इंडियन म्युझिकमध्ये पण येत आहे. हो, तो एक ऑलमोस्ट आलंच आहे. हा, तो एक डिफरन्स आहे. ओके. आणि शास्त्रीय बद्दल काय बोलायचं झालं तर काय वाटतं तुला? शास्त्रीय बद्दल म्हणजे ज्याला त्याची गोडी लागली ती कधी न सुटणारी गोडी आहे खरंच. आणि हे आपण जे कम्पेअर करतोय ते आपण एक म्हणजे हे पण आपण क्लिअर करू एका नाण्याच्या शकतो दोन बाजू आहेत असं समजू की शकतो. आपण कम्पेअर करतोय म्हणजे आपण एक उत्कृष्ट आणि एक कमी उत्कृष्ट असं आपण काय करत नाही. आपण दोन्ही just- समान स्तरावरती आहेत. एक्झॅक्टली. आणि दोन्ही नेसेसरी आहे ना. बरोबर. म्हणजे आईन्स्टाईनचं वाक्य आहे की रिलिजन विदाउट सायन्स इज लेम अँड सायन्स विदाउट रिलिजन इज ब्लाइंड. हे खूप मोठं वाक्य आहे. जसं आध्यात्मिक अधिष्ठानाला, धार्मिक अधिष्ठानाला विज्ञानाची गरज आहे, तशीच विज्ञानाला धार्मिक किनार असण्याची पण गरज आहे. हे तसंच आहे. वी नीड एव्हरीथिंग. पण मग ह्याच्यामध्ये तू शास्त्रीय संगीताचे धडे कधीपासून गिरवायला सुरुवात केलीस? मी साधारण एक 13 वर्षाचा असताना मला माझे गुरु लाभले. ते श्री गिरीश संजगिरी म्हणून आहेत, किराणा घराण्याचे खूप मोठे गायक आहेत आणि पंडित फिरोज दस्तुरांचे ते शिष्य आहेत. आणि मला त्यांच्याकडे शिकण्याचा 10 वर्ष त्यांच्याकडे तालीम घेतली. ओके. आणि इथे पण म्हणजे इकडे पण इंटेन्स गोष्टी आहेतच, कारण मी ती तालीम घेत होतो. मी होतो टीनेजर. मी बरेच वेळा आपल्याकडे जेव्हा जे परिक्रमा आणि सगळे शोज व्हायचे बरोबर, ते मी क्लास बुडून सगळे रॉक कॉन्सर्ट्स, मेटल कॉन्सर्ट्सना वगैरे जायचो. ग्रेट ग्रेट ग्रेट. तेव्हापासून तर सर प्युरिस्ट आहेत. त्यांना पर्सनली ही थिंग्स की नाही क्लासिकल आणि भक्ती संगीत वगैरे, पण देन दॅट इज हिज ओपिनियन अँड ही इज अ व्हेरी ग्रेट पर्सन. तर आपण कोण? आपण तसेही कोण असतो रे. आपण एवढ्या लोकांनी एवढ्या ग्रेट गोष्टी करून ठेवल्यात की आपण काय त्याच्याबद्दल आपण ओपिनियन देणार. पण जे मला आवडतं ते मी फॉलो करतो आणि ते ऑनेस्टली करतो आणि सगळ्या गोष्टींबद्दल आदर बाळगून करतो.
त्यांच्याकडे 10 वर्ष मी क्लासिकल, हिंदुस्थानी क्लासिकल, आणि आमच्याकडे असं होतं की एक राग जवळजवळ 1 वर्ष. ऑलमोस्ट एक काय जास्त होऊ शकतो तो, हो, कारण तो राग उलगडणं म्हणजे तो उलगडायला जवळजवळ 8-9 महिने लागतात. Absolutely. हळूहळू समजतंय आता हो. आणि त्याला एक्सप्लोर करणं पुढे आणि अजून. तू एकदम बरोबर म्हणतोयस, कारण पहिला आम्हाला सरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे आम्हाला म्हणजे मी आणि कधी कधी अजून एक स्टुडंट असायचं त्यावेळी. आय वॉज व्हेरी लकी टू लर्न ऑलमोस्ट सोलो. हा तर तेच खरं ऍक्च्युली गुरुमुखी विद्या असल्या कारणाने वन ऑन वन जेवढं हो, असतं हो, ते हो. खूप तर एक फायद्याचं. पहिला राग यमन, आणि मग जवळजवळ वर्षभराने सर बोलले गा आता तू एवढं शिकलास. तर मी गायलो आणि एक हाडाचे ते गुरु आहेत ना, त्यामुळे त्यांचा चेहरा असा एक्सप्रेशनलेस, आणि आपलं बॅकग्राऊंड स्कोअर मनात डोक्यात बॅकग्राऊंड स्कोअर प्ले होतोय, हार्टबीट वाढतोय की आता काय म्हणजे काय एक्सप्रेशनच नाही काय, बरं चांगलं वाईट असं काय नाही, ब्लँक सायलन्स एक. आणि मी फक्त एवढं म्हटलं सर, मला अजून आठवतंय सर, आणि तू गायलास ठीक आहे पण तुला कळलेलं दिसत नाहीये, तू करत राहा, कळेल तुला. कारण मी खरंच म्हटलं आहे रे. कुठून मी जम्प मारू इथून, काय करू. कारण खरंच आहे, एक राग जर उलगडणं बघायचं झालं तर त्या रागातले आता ते ओढव आहे, शाडव आहे, संपूर्ण आहे, ह्या सगळ्या त्या जातींमधून सगळं एकंदरीत त्याची रचना पकडणं, त्याची पकड ह्या पकडणं तर technical थोडं गोष्टी थोडं झाल्या रे. टेक्निकली होतंय. आपण टेक्निकलीकडे नंतर येऊया. नाही पण ह्या एक मी तुला सांगतो ना, ह्या टेक्निकल गोष्टी आहेत, ह्या तुला रागबोध पुस्तकामध्ये मिळतील. हो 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 पण त्या रागाचा गाभा हा किंवा स्वरस्थान जी एक गोष्ट असते ना, हो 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 आणि ती मग घोकून आणि रियाज करून येते. म्हणजे रियाज त्याला काही तर- दुसरा alternative नाही. There is no रियाज shortcut. आहेच. रियाजच इम्पॉर्टंट आहे. जो रियाज करेल तोच राज्य करेल, हो, असंच बोलू शकतो आपण. पण मग हे शास्त्रीय संगीताचे धडे गिरवत असताना रियाजाचा काय पॅटर्न होता तुझा? कारण आपण लहान म्हणजे 13-14 वर्षाचे असतो, त्याला काही कळत असतं नसतं, ते वयच थोडं अल्लडपणाचं असतं, त्यामुळे तो रियाजाचा कसा तो पॅटर्न होता तुझा? मला एकतर पूर्वी व्हायचं बोर, कारण अगेन खरंच स्लो खूप पेस ना. खूप खूप. पण मग जशी जशी आपल्याला व्हॅल्यू कळत जाते स्वतःहूनच, तसं मग कोणी सांगायला लागत नाही. मग व्हॉइस कल्चर असायचं, म्हणजे आवाजाच्या टेक्निक्स, आवाज आणि व्होकल कॉर्ड्स आणि ब्रेथ स्ट्रॉंग करायच्या टेक्निक्स, आणि मग बंदिशीचा रियाज वेगळा, बरोबर. असं. तर ते असं आहे की सकाळी उठून केला पाहिजे वगैरे. तर कसं आहे की सकाळी उठून केला पाहिजे का, कारण इट इज अ हेल्दी गुड थिंग टू डू. बरोबर. आणि जितका वेळ तुम्ही जास्त झोपता तेवढा वेळ तुमच्या गळ्यामध्ये कफ जमा होऊ शकतो. त्यामुळे लेट उठून त्याचा इफेक्टिव्हनेस कमी होतो. व्हॉइस कल्चरचं स्पेशली जे सकाळचं व्हॉइस कल्चर आहे, एक्सरसाइजेस आहेत, ते तुम्ही जर दुपारी केलं किंवा संध्याकाळी केलं, तुम्हाला अर्धा इफेक्ट मिळतो त्याचा. बरोबर. तर ह्या गोष्टी आहेत की हां, पण असं नाही की मी सकाळी उठून रियाज करतो तरी माझं, अरे पण तू काय करतो ते पण महत्वाचं आहे. हा, आणि स्पेशली हे मेल्ससाठी, मुलांसाठी महत्वाचं आहे, कारण आपला आवाज बदलतो एका एज नंतर, बराचसा बदलतो. हां, आणि तो तेव्हा जपणं खूप महत्वाचं आहे, कारण तो परमनंटली गाण्याच्या दृष्टीने तो आवाज डॅमेज होऊ शकतो जर तू काळजी घेतली नाही तर. करेक्ट करेक्ट करेक्ट. ते खूप महत्वाचं, आणि त्याच्यासाठी गुरु आपल्या आयुष्यात हवा, आणि गुरुचं मार्गदर्शन हवंच. ओके ओके. आणि मग साधारण किती वेळा हा रियाज चालायचा तुझा? त्यावेळी तेव्हा आणि आता हां, काय इट्स अ म्हणजे व्हेरी तो गुड, चेंज कसा झालाय? नो इट्स अ व्हेरी गुड क्वेश्चन. त्यावेळी आय एम हॅपी टू से की एक 2 ते 3 तास डेली किंवा कधी कधी जास्त तरी रियाज व्हायचा. आता काय चेंज आहे की आत्ता मी तुझ्याशी बोलत असताना पॅरलली माझ्या डोक्यात एक ट्यून पण दुसरी प्ले होते. आणि आता तसा म्हणजे रियाज तर रोजचा चालू असतो, रोज आपण शिकतो, काय नवीन घोटणं किंवा नवीन काय करणं चालू असतं. पण तसा जसा विद्यार्थी दशेमध्ये जसा रियाज व्हायचा तसा आता वेळ नाही मिळत. पण कंटिन्युअस एक गाण्याबद्दल विचार, आणि काही जर वाटलं की हां हे कसं आहे, मग हे आपण जरा गाऊन बघू, हे करून बघू, आवाजाची रेंज वाढवणे वगैरे, ह्या गोष्टी चालू असतातच. हे झालं शास्त्रीयचं, आता तू बोललास तसं. मग वेस्टर्नच्या रियाजाचा पॅटर्न काय होता तुझा? वेस्टर्न म्युझिक एकतर मी कुठे फॉर्मली शिकलो नाही कधी. ओके. हे ऐकून आणि जे लोक सिनियर्स होते, जे वेस्टर्न म्युझिक जे
गायचे किंवा प्ले करायचे त्यांच्याशी बोलून आणि त्यांच्याकडनं टिप्स घेऊन घेऊन आम्ही शिकत होतो. तर वेस्टर्न म्युझिकचा रियाज म्हणजे मेन व्हॉइस कल्चरवर त्यांचा जास्त भर आहे. हां. ओके. तर कारण तिकडे तुम्ही गाणी तुमची होतात पण मेन त्यांचं प्रोजेक्शन आणि तुमच्या सूर नीट हिट करण्यावरती त्यांचा जास्त भर आहे. बरोबर. कारण त्यांच्याकडे एक बंदिश अशी गायली जात नाही ना, त्यांच्याकडे एक राग किंवा एक स्केल घेऊन गात नाहीत ते. गाण्यामध्ये स्केल्स कंटेम्पररी म्युझिकचं म्हणतोय मी आत्ताच्या, की स्केल्स वगैरे बदलतात. त्यामुळे दे आर मोर फोकस्ड ऑन की तुमचे सूर बरोबर लागतायत का, तुमचा आवाज त्याच्या मॅक्झिमम पोटेन्शियलला आहे का, आणि ह्याच्याही पलीकडे थोडं पुढे जाऊन की एक वेळ तुम्हाला थोडंसं कणसूर किंवा ते कणसूर नसतं, तो एक फील असतो, त्यांचा टेक्स्चर असतो, तसं तुम्हाला वाटतं की ते कणसूर आहे, पण ते लोक बरेच वेळा आणि बऱ्याच प्रकारच्या त्यांच्या म्युझिकमध्ये सुरापेक्षा जास्ती ते इमोशन कन्वे होण्याला महत्व देतात. तसंच मग एक जर तुझं पहिलं बंदिश तुला काय आठवतंय का शास्त्रीय मधल्या, नंतर मग आपण वेस्टर्नकडे वळूया, जे तुझं पहिलं तू धडा गिरवलास. हा, जे आपण म्हटलं यमन रागाबद्दल. हां. सो आता आपण इथे लोकांना सांगूया पण, कारण फ्रेम मध्ये कदाचित दिसणार नाही, बट वी हॅव अ नाईस कीबोर्ड अकंपनिंग अस, आणि त्यातून गाताना त्याची साथ आपल्याला मिळते. नक्कीच नक्कीच. सो रे ना रे ना रे रे आ रे ना येरी आली पिया बिन सखी, येरी आली पिया बिन सखी, कलना परत मोहे घडी पल चिन दिन, कलना परत मोहे घड़ी पल चिन दिन, येरी आली पिया बिन, जब से पिया परदेस गमन कीनो, पिया परदेस गमन कीनो, पिया परदेस जब से पिया परदेस गमन कीनो, रतिया कटत मोरी तारे गिन गिन, येरी आली पिया बिन. खरंच खूप छान. आणि वेस्टर्न मधलं तुझं पहिलं कंपोजिशन जे तू शिकलास? मला वाटतं इट्स अ व्हेरी लॉंग मेमरी. एक जिम रिव्ह्ज म्हणून एक खूप फेमस 1940s मध्ये वगैरे आर्टिस्ट होता एक. ओके. ते आमच्या घरी खूप ऐकलं जायचं आणि एका वर्कशॉपमध्ये आपण आम्हाला ते शिकवलं होतं. इट वॉज अ सॉन्ग कॉल्ड बिम्बो. सो Bimbo has two big blue eyes that light up like the stars, and the way to light them up is to buy him candy bars. लहान मुलांचं Crackle Jacks and bubble gums would start his day off right, and all the girlies following him just begging for a bite. Bimbo, bimbo, where you gotta go, yo? Bimbo, bimbo, what you gotta do, yo? Bimbo, bimbo, does your mommy know that you're going down the road to see a little girlie, yo? खूप छान, खूप छान. एकंदरीत तुझा हा शास्त्रीय आणि वेस्टर्न संगीत शिकण्याचा जो काय प्रवास होता, तो एक साधारण वयाच्या 20-22व्या वर्षापर्यंत म्हणजे तू त्याचे धडे गिरवून मोकळा झालेलास ऑलमोस्ट.
आणि एक थोडंसं मध्येच जरा विचारायचं झालं की शास्त्रीय झालं तर वेस्टर्न संगीतने कधी एंट्री मारली? जसं हे तर म्हणजे ओल्डीज ज्याला आपण म्हणतो, हे जिम रिव्ह जसं मी आता गायलो ते सगळं होतं. पण ऍक्च्युअल डोक्यात घुसणं आणि ऍक्च्युअल डोक्यात एंट्री म्हणजे मी तेव्हा आपण ते एकमेकांना सीडीज बर्न करून द्यायचो माहितीये. तर तेव्हा माझ्या एका मित्राने मला एक सीडी दिली होती आणि मी बीटल्सचं आय वॉन्ट होल्ड युअर हँड म्हणून गाणं ऐकलं होतं. ओके. आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे जे त्यावेळेचा पॉप, बीटल्स म्हणजे त्यावेळेचा पॉप बँड होता. त्याच्यानंतर रोलिंग स्टोन्स, थोडं हेवियर रॉक, मग त्याच्यानंतर लेड झेपलिन. ओके. आणि तो म्हणजे जसं म्हणतो तो मेटालिका आणि दिवस मेटालिका थोडंसं नंतर, पण मोस्टली पहिले लेड झेप आणि मग द हू, द डोअर्स वगैरे, क्वीन, नंतर जसं म्हटलं मेटालिका. तर हे जे डोक्यात वारं बुसरं म्हणतात ना, ते वेस्टर्न म्युझिकचं घुसतं. शास्त्रीय संगीत तुम्हाला अंतर्मुख करतं आणि परमात्म्याच्या जवळ नेतं. पण एक आपण म्हणतो ना की वाऱ्यावर स्वार होऊन किंवा एक फोर्स असतो, तो जो वेस्टर्न म्युझिकचा एक त्यांचा एक घुसतो त्या टीनेजेस पासून, म्हणजे 13-14. बरोबर, तेच हा वय असतं ते. ओके, म्हणजे तुझं सायमल्टेनियसली हो क्लासिकल आणि वेस्टर्न असं ती जोड चालूच होती तुझी. हो. ओके. आणि कंटिन्युअस पुल चालू असतो तो, म्हणजे कंटिन्युअस आपण खेचला जातो की एका ठिकाणी तुम्ही आरंभी वंदीन अयोध्येचा किती सुंदर वाटेपर्यंत आपल्याला कम टुगेदर राईट नाव ओव्हर मी, तो कंटिन्युअस पुल चालू असतो, अजून पण चालू असतो इनफॅक्ट. खरंच कारण दोन्ही ठिकाणी लागणारी एनर्जी आणि जी नजाकत आहे ती पूर्णपणे थोडी शैली बदलतेच ना सुरांची. आपल्याला डोक्यामध्ये आपला सायकी बदलायला लागतो. म्हणजे वेस्टर्न किंवा आपण वेस्टर्न आणि इंडियन ह्या गोष्टी सोडून देऊ. आपण जेव्हा एखादं लोकसंगीत गातो तेव्हा आपल्याला त्याच्या कॅरेक्टरमध्ये किंवा त्याच्या शूजमध्ये घुसायला आपल्याला लागणारच आहे. जेव्हा आपण शास्त्रीय गातो तेव्हा ती बैठक आहे. जेव्हा आपण काही ब्लूज किंवा रॉक गातो तेव्हा आपल्याला हे आठवून चालणारच नाही की आपली शास्त्रीयची बैठक आहे. तेव्हा तुम्हाला तीच मांडणी पाहिजे डोक्यात, तर तुम्ही ते डिलिव्हर करू शकता. बरोबर. पण मग ह्या सगळ्यानंतर मग तुझं असं कधी विचार आला की आपण बँड फॉर्म करावा किंवा मग बँड जॉईन करावा? ते कसं मग सुरू झालं? ती आयडिया कुठून आली? पहिले तर वाटायचं की बँड टीव्हीवर असतात, ऑफकोर्स ये तो सब टीव्ही पे होता है. हे नंतर बघितलं यार, आपले सिनियर्स कॉलेजमधले वगैरे ऍक्च्युअल म्हणजे इलेक्ट्रिक गिटार आहे, अच्छा बेस गिटार ऍक्च्युअली असते, हो मग बँड एक्झिस्ट करतात. तसं मग बँड फॉर्म करू असं डोक्यात आलं. आणि आयडियल एक थोडी मी कट करतो तुला, पण एक असं आयडियल असतं ना की बाबा हा बँड एकदम असा प्रॉपर आपल्याला एक वाईब देतोय, एक पुश केलं स्वतःला की इकडून थोडं इन्स्पिरेशन मिळालं बँड फॉर्म करण्यासाठी. परिक्रमा वॉज वन मेजर इन्फ्लुएन्स. इंडियन ओशन, इंडियन अरे रुक जा रे बंदे, इंडियन ओशन. आणि किंवा मग तुझा बॉम्बे वायकिंग्स, हे सगळे जे चांगले 90s आणि अर्ली 2000चे बँड ऑफ बॉयज. म्हणजे एकंदरीत तुला MTV आणि हेच क्रेडिट घेऊन जाते. खरंच. आणि मग कसं मत आहे, तो प्रवास कसा होता तुझा ऍज अ कलाकार म्हणून? तुझ्या घरून कसा तुला ह्या गोष्टींसाठी सपोर्ट मिळत होता की तू शिकलास बाबा, तू शिक, पण आता बँडसाठी म्हणून ज्या वेळेला तू बाहेर पडतोयस तर घरच्यांचा काय दृष्टिकोन होता त्या गोष्टीला घेऊन, आणि तू मित्रांना तुझ्या त्या सर्कलमध्ये ते कसं विचार करून तू ते रचत गेलास की बँड कसा झाला पाहिजे? एक कल्चरल शिफ्ट तर डेफिनेटली होता. जसं तू आता म्हणालास की ऐकतोस वगैरे सगळं ठीक आहे, गातोस थोडंफार ते पण ठीक आहे. आता तू डायरेक्टली, कारण घरच्यांना तेव्हा त्या स्टेजला जवळजवळ अजून सारेगमप झालं नव्हतं. जस्ट 2004-05 आणि सारेगमप 2006 मध्ये मी केलं, ते अजून झालं नव्हतं. तर तेव्हा वेकेशनमध्ये वगैरे अच्छा गातोय, बँड फॉर्म करतोय वगैरे सगळं ठीक आहे. एक कल्चरल शिफ्ट होता, कारण म्हणजे मग तू आता काही
तू आता तानपुरा नाही का वाजवणार, आणि मला विचारायचे मग तू पेटी नाही का वाजवणार. मी म्हटलं का नाही वाजवणार, मी हे पण करणार. असं काही मायनस करून आपण काही करत नाही होत. पण त्यांना मग त्यांनी अडॅप्ट खूप पटकन केलं घरच्यांनी. ओके. सो तसा सपोर्ट तर होताच. आणि मेन जो बँड म्हणजे तेव्हापासून विचार सुरू झाला, पण मध्ये सारेगमप झालं. आय हॅव टू मेन्शन इट, कारण ते ओके. त्या ऑर्डरमध्ये गोष्टी झाल्या. मध्ये सारेगमप झालं. किती वर्षाचा होतास त्यावेळेला तू? 17 ओनली. 17 वर्षाचा असं त्याला तुला सारेगमप मराठी. सारेगमप मराठी सेमी फायनलिस्ट होतो मी. ओके. आणि तेव्हा मी टीव्हीवरच बोललो की मला असा एक बँड फॉर्म करायचा जो इंडियन बँड इंटरनॅशनल बँडना टक्कर देईल म्हणून. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि देऊ शकतात. देऊ शकतात. आणि आता तर खूप आपण बघितलं की देऊ शकतातच. तेव्हाचा टाइम थोडा वेगळा होता. पण आता लोकांपर्यंत पोहोचणं पण तेवढंच सोपं झालेलं आहे. हो. अगोदर तुम्हाला टीव्ही चॅनल्स पर्यंत अप्रोच होणं आणि ते खूप खटाटोप असायचा त्याच्यासाठी. पण आता तुम्ही तुमचा एक आता शूट तुमचं करून लक पण तुमच्या तुम्ही हातात आहे. खरंच तेव्हा लक फॅक्टर होतं थोडं. आणि म्हणजे जर झालं तर झालं, नाही तर नाही असं होतं. पण आता ते लक तुमच्या हातात आहे. तर पहिला बँड म्हणजे म्युझिक गराज. ओके. तर आपले जे कमिटीज होते त्या कमिटीकडे मी गेलो होतो. मी नावं नेम नाही करू शकत, पण तेव्हा मला आपले काही टीचर्स बोलले की आम्हाला तू नुकसान आणि फायदे एका पेपरवर लिहून दे, बँड फॉर्म करायचे काय नुकसान आणि फायदे आहेत. ओके. तर मी म्हटलं की मॅम इन्शुरन्स पॉलिसी थोडी बेच रहा हूं यार, हे कुठून लिहून देऊ मी. ओके. मग तेव्हा अजून एक आपल्या कॉलेजमध्ये सोहम पाठक म्हणून होता, माहिती तुला. ही ऑल्सो डुईंग व्हेरी वेल, मस्त म्युझिक करतोय तो. तर आम्ही काय केलं, आम्ही म्हटलं चल एक तीर से दो निशान मारते हैं. एक तर आपण लोकांकडनं साईन्स घेऊ की आम्हाला बँड फॉर्म करायचा आणि तुमचे जेवढ्या सिग्नेचर्स असतील अच्छा तेवढ्या तुम्ही लोकांचा प्रतिसाद काय आहे या हाँ, गोष्टीला तर घेऊन? तो आम्ही देऊ कमिटीला. आणि दुसरा निशान क्या, ह्याला साइन लेना है तो अभी बात तो किसी से भी कर सकते हैं, किसी को भी जाके अप्रोच कर सकते हैं. बरोबर. मग एरवी जेव्हा आपण थोडं ते वय पण टीनेजेस पण तसे होते, 18-19, आपण कॉन्शियस असायचो बिंदास कुठल्याही मुलींच्या ग्रुपकडे. ऍक्च्युली यू नो वी आर फॉर्मिंग अ रॉक बँड. एकदम कूल, हा, व्हेरी व्हेरी कूल. ऍक्च्युली यू नो वी आर फॉर्मिंग अ रॉक बँड, तर आम्हाला तुम्ही सायन्स दिलं तर हे घ्या. आम्ही मार्कर वगैरे घेऊन फिरायचो. इट वॉज अ लॉट ऑफ फन. म्युझिक गराज त्या बँडनी कधीही एकही धड शो वाजवला असेल तर शपथ, पण त्या बँड शो वाजवणं सोडून ओके. सगळं केलंय आम्ही त्या बँडच्या नावाखाली. किती जण होता तुम्ही त्यावेळेला? आता नीट आठवत पण नाही, पण 4-5 जण तर नक्की होतो. आणि तेव्हा माझ्या घरी प्रॅक्टिस करायचो. ओके. हा. आणि ते प्रॅक्टिस कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट्स होते जे अवेलेबल होते ते होते त्यावेळी. म्हणजे कीबोर्ड वाला जर मिळाला तर त्या प्रॅक्टिसला कीबोर्ड असायचा. मध्येच कोणातरी वाटायचं मी तबलाच वाजवतो. मग बेस गिटार ओपन ठेवलेला, म्हणजे हा तू कोणी येऊन वाजवा तुम्ही. हो. आणि जे काय अवेलेबल असेल, मी सांगतो ना, तो बँड फक्त एक एक्सपिरियन्स होता की बँड असतो कसा. त्या बँडने कधीही काही सिरियसली केलेलं ते खरंच म्हणजे ते गॅरेज नाव आलं तिथेच सगळं, हा बाबा सगळं आहे इकडे विखुरलेल्या याच्यामध्ये, ते कसं जोडायचं ते बघूया. आम्ही भरपूर प्रॅक्टिस केली म्हणून खायला जाऊ, किंवा आता भरपूर लिहिलं म्हणून चला आपण कुठेतरी पिक्चरलाच जाऊ, हे सगळं केलं. पण त्या बँडने कधी काही सिरियसली केलं नाही. इट वॉज जस्ट आणि सगळे लहान, एव्हरीबडी वॉज व्हेरी यंग. ॲज आय सेड 18-19. आणि ॲट द एज ऑफ 19 सर्वात मोठा मी होतो, माझ्यापेक्षा अजून लहान. बापरे. हा, म्हणजे SY ला मी होतो आणि बाकी 11-12ची ही मुलं होती सगळी. तर सर्वात मोठा मेंबर जो आहे बँडचा, ही वॉज 18-19. तर मग तो आपण काय एक्सपेक्ट करणार त्या बँडकडनं. इमॅजिन, एका कॉम्पिटिशनला आम्ही लेट पोचलो होतो आणि डिस्क्वालिफाय झालो होतो, कारण जी मुलगी बँडमध्ये गात होती तिच्या मैत्रिणीला शॉपिंग करायचं होतं म्हणून आम्हाला पोचायला लेट झालं. अरे बापरे. पण तो एक त्याच्याने एक फील आला, थोडी मजा गंमत कळली काय. मग आम्ही सिरियसली जो बँड फॉर्म केला, त्याच्यामधला एक गिटारिस्ट जो सिरियस होता म्युझिकबद्दल, आणि मी आणि बाकी लोकांनी मिळून, तो मग होता मोक्ष म्हणून. यु नो मोक्ष. हा, यू हर्ड ऑफ मोक्ष. आय गेस त्याच्यामध्ये गौतम अंकोलेकर एका शो साठी होते सर. Yes, ही इज अ व्हेरी शाउट आउट टू गौतम सर, व्हेरी सिनियर गिटारिस्ट, सुपर गिटारिस्ट. ही वॉज देअर फॉर वन शो. पण त्याच्यामध्ये थोडेफार लाईनअप चेंजेस होते. पण त्यावेळी आम्ही सगळ्या ज्या कॉम्पिटिशन्स होत्या, कॉलेज कॉम्पिटिशन्स, त्या आम्ही भरपूर जिंकलो आणि कंटिन्युअस फर्स्ट वगैरे यायचो.
कारण तेव्हा मी फ्युजन करायला सुरू केलं होतं. येस येस. पण जितक्या पोटेन्शियलने आणि जितक्या अदबीने जे वाजवलं जातं ना, की आम्ही जे परफॉर्म करतोय हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्याच्यावरती? हे बाय, इकडे मी थोडं कटू सत्य बोलीन. ते जे ऐकू शकतील ते ऐकू शकतील. Go for ह्या it. 4 गोष्टी, 4 फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये. देर आर 4 थिंग्स Okay. दॅट यू. तर सर्वात पहिले जर हे न पोचण्यामध्ये आणि काही न होण्यामध्ये कसली चूक आहे तर ती सर्वात पहिले, आणि ह्या आता हेच समजून घे की आपण इंडिपेंडंट आर्टिस्ट बद्दल बोलतो इकडे. Okay. कारण हे बँड म्युझिक म्हणजे नॉन फिल्म म्युझिक. हां, इंडियन ओशन एक अपवाद आहे ज्यांनी ह्याचं म्युझिक केलं, ब्लॅक फ्रायडेचं म्युझिक केलं, फिल्मचं केलं, त्या बरोबर, फिल्मचं बरोबर. केलं. किंवा मदर जेन म्हणून आहे, त्यांनी मॉर्निंग रागा म्हणून एक फिल्मचं म्युझिक केलं होतं, खूप सुंदर. पण ते एवढं पोचलं नाही. ब्लॅक फ्रायडे जास्त पॉप्युलर आहे म्हणून. खूपच. कारण इंडियन ओशन ऑलरेडी 25 वर्षाच्या वरतीच त्यांचा कालावधी झालाय ऑलमोस्ट, ते परफॉर्म करतायत. दे आर व्हेरी सिनियर म्युझिशियन. मी ओल्ड म्हणणार नाही, कारण Senior ओळखतात 2-3 लोक, कधी भेटले तर पकडून, क्या रे वो पॉडकास्ट में क्या बोला तू, किसको ओल्ड बोला तू वगैरे. तर नाही, तर तो फर्स्ट पीपल टू ब्लेम आर इंडिपेंडंट आर्टिस्ट. आपल्याला एकतर आपण जे करतो त्याच्याबद्दल अभिमान बाळगायला का लाज वाटते मला कधीच समजलेलं नाहीये. एक गोष्ट म्हणजे कधी तू डिस्कस कर, अरे हमारा तो इंडी बँड है ना, हम लोग तो गरीबी है. मग तू स्वतःच्या तोंडाने स्वतःला गरीब म्हटलं, का लक्ष्मी माता तुझ्यावर प्रसन्न होईल रे बाबा. खरंय. एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की ठीक आहे ना यार, म्हणजे हे मी सगळे एक्झाम्पल देतोय, 5 रुपया कम दे रहा है पर बजाएंगे तो, म्हणजे परत स्वतःची किंमत कमी केली तुम्ही. खरंच. दुसरी गोष्ट जी मी स्वतः, म्हणजे हे आपण जाणीवपूर्वक करत नाही पण आपल्याकडनं होतं, की आपण दुसऱ्या इंडिपेंडंट म्युझिशियन्सचं म्युझिक शेअर करत नाही. एकमेकांचं शेअरिंग होत नाही आपलं. ते खूप महत्वाचं. आणि आता तर शेअरिंग एवढं सोपं झालंय. खूपच खूपच. एका बाजूला असं कल्चर होतं की कॉम्पिटिशनमध्ये 2 बँड्स कम्पीट करतायत आणि एक गिटारिस्ट म्हणतो की मेरे गिटार का जरा स्ट्रिंग टूटा है तो तेरा गिटार यूज करू का, हा कर ना. आणि मग ती कॉम्पिटिशन, तो ज्याला तू गिटार दिलेस तो जिंकणार कॉम्पिटिशन, तरी गिटार द्यायचं. एका बाजूला हे कल्चर होतं. हे कल्चर नंतर कारण इन्सिक्युरिटीमुळे लोकांच्या हे कल्चर कमी झालं आणि मग पाय कसे खेचायचे एकमेकांचे. हा झाला आर्टिस्टचा भाग एक. दिस इज पार्ट 1. सर्वात जास्त ज्याला कोणाला जो म्युझिशियन आहे आणि ज्याला कोणाला इंडिपेंडंट म्युझिक नाही पोचत त्याच्याबद्दल रडायचंय, प्लीज आरसा बघा स्वतःचा. दुसरी गोष्ट काय मला एक समजत नाही, कसं स्वतः वेल ग्रूम्ड राहण्यामध्ये किंवा स्वतः टापटीप राहण्यामध्ये का लाज वाटते मला समजत नाही. नहीं वो गाता नहीं है, वो देख कैसा कितना अच्छा बन ठन के आता है. अरे तो तू अगर गा सकता है और तू अच्छा बजा सकता है, तेरे को तो फिर राइट है ब्रो. खरंच आहे. तुला तर अधिकार आहे. आणि तुम्ही कलाकार आहात, तुम्ही प्रत्येक गोष्टीमधली ब्युटी, अभिरुची ही तुम्हाला तर पहिला अपील झालं पाहिजे. मी असं नाही म्हणत. आता त्याच्यात किती तुम्ही त्याच्यात कुठल्या लेंथला जायचंय तुम्ही ठरवा, की टापटीपच्या नावाखाली तुम्ही अख्खा चेहराच बदलाल तर तुमचा चॉईस आहे बाबा. मला ते मान्य नाहीये. देवानी जसं आपल्याला बनवलंय त्याच्यातलं बेस्ट आपण राहावं. पण हा एक प्रॉब्लेम आहे. अरे तू जे बॉलिवूडसाठी म्युझिशियन्स जे वाजवतात त्यातले बिगिनर म्युझिशियन्स बघ ते कसे राहतात. आणि आपली लोक, मला काय कळत नाही यांना का त्याचं वावड आहे. सो हे झालं म्युझिशियन्स. आणि ह्याच्यात मी कुठेही एका उंच जागी बसून दुसऱ्यांना खाली बघून ब्लेम नाही करते. ह्या चुका आम्ही पण केलेल्या आहेत. बरोबर. काही त्यात मान्य करण्यात काही चुकीचं नाही, पण लवकरात लवकर त्या चुका न करणं. आणि जर त्या कोणीतरी चुका केल्या असतील आणि तो तुम्हाला सांगतोय की हे मी केलंय तू नको करू, मग तू का रिपीट करतो. आम्हाला कोणी सांगणार नव्हतं, ठीक आहे तुम्ही, आणि स्वतःच्या कामाला किंमत नाही रे, येतो मी ऐसा बजा, नको करून ठेव त्याचा व्हिडिओ, करून ठेव ते डॉक्युमेंट. खूप ग्रँटेड घेतलं जातं, स्वतःलाच घेतलं जातं. की आपण कधी कधी धून येते डोक्यामध्ये, कधीतरी आपण विचार करताना, बाईकवर जाताना, कधी कुठल्याही वेळेला कुठल्याही क्षणाला आपल्या डोक्यामध्ये धून चालू असते. पण आपण ती कधी, अरे नाही माझा व्हिडिओ नको टाकू, मला कॅमेरावर नको, का नको, अरे तू राहा. उलट तू जर टॅलेंटेड माणसांनी तर स्वतःला पोर्ट्रेट, आणि आजच्या जगात तर अजून, म्हणजे 15 वर्षापूर्वी वगैरे गोष्ट वेगळी होती थोडी, पण आजच्या जगात तर अजून तुला स्वतःला, इनफॅक्ट तू चांगला कलाकार आहेस म्हणून तू स्वतःला मार्केट कर. मी तो उलट म्हणतो. असे म्हणतात ना की सच्चा कलाकार है वो मार्केट नाही करेगा, मैं बोलता हूं अभी उलटा करो.
तुम सच्चे कलाकार हो इसलिए खुद को मार्केट करो. तर हे झालं ह्यांचं. दुसरी गोष्ट, कॉलेजेसमध्ये जो एक मेल्टिंग पॉट आहे, कॉलेज यंगस्टर्स हे काय आहे, क्रांतीचं प्रतीक आहे. क्रांती कधी, जेव्हा जेव्हा क्रांती घडली, ती स्वातंत्र्य संग्रामात असू दे, ती वैचारिक क्रांती असू दे, ती साहित्यिक क्रांती असू दे, कुठलीही क्रांती जी घडली कुठल्याही फील्डमध्ये, इवन सायंटिफिक रिसर्च जी घडली, ती नेहमी यंग लोकांनी केली, तरुणांनी केली. बरोबर. म्हणजे कॉलेजेसमध्ये अशा गोष्टी झाल्या पाहिजे ज्या तुम्हाला मेन स्ट्रीम बघायला मिळत नाही टीव्हीवर, त्या माध्यमाचं रिस्ट्रिक्शन असल्यामुळे. हां. तर पूर्वी मुंबईच्या कॉलेजेसमध्ये हे व्हायचं की बँड येऊन परफॉर्म करायचे. ओके. म्हणजे आम्ही मोक्षनी हेडलाईन केलेलं आहे. समथिंग रेलिव्हंट म्हणून एक खूप चांगला बँड होता, टफ ऑन टोबॅको म्हणून एक बँड होता, इंडियन ब्लूज प्रोजेक्ट म्हणून एक बँड होता, स्पर्श पण होता. स्पर्श वॉज अ व्हेरी व्हेरी गुड बँड. म्हणजे मला तो बँड डिस्कंटिन्यू झाल्याचं खूप ज्यांना दुःख आहे, त्याच्यापैकी एक मी आहे की तो ॲज अ बँड ते फंक्शन नाही करत. आणि खूप चांगले मित्र आहेत माझे सगळे, आणि त्याच्याही पेक्षा दे आर फिनॉमिनल म्युझिशियन्स. तर तो बँड होता. आणि मग कॉलेजेसनी कमी केलं हे बँड नाईट्स होस्ट करणं, आणि बॉलिवूड सिंगर्स येऊन वाजवतात आता तिकडे. ओके. येस येस. बरं, इकडे मला हे एकदम क्लिअर करायचंय की मला कोणालाही मिळणाऱ्या शो बद्दल किंवा कोणालाही मिळणाऱ्या कामाबद्दल माझ्या मनात जराही त्याच्याबद्दल कुठली असूया नाही, का मला काय त्याच्याबद्दल प्रॉब्लेम नाही. म्हणजे जे आपण म्हणतो ना, वो देख ना वो कितना कमाता, अरे वो 10 गुना और कमाए. मैं तो प्रार्थना करता हूँ भगवान से की वो और बाबा कमाए. बट ॲट द सेम टाइम तुम्हाला जर काय जागृत ठेवायचं, यू हॅव टू. आणि हे होतं दुसरीकडे, बँगलोर, चेन्नई, नॉर्थ ईस्टमध्ये वगैरे हे होतं. मुंबईला हे झालं की सेम गोष्टी, एक्सपेरिमेंट्स कमी झाल्या. हा नंबर 2. नंबर 3 मी ब्लेम करीन की, ॲक्च्युली ब्लेम करीन पण चुकीचं गोष्ट आहे. नंबर 3 मी एक फॅक्टर सांगेन की प्रोडक्शन हाऊसेस. पूर्वी रॉक म्युझिकमध्ये किंवा इंडी पॉपमध्ये वगैरे दे यूज्ड टू पोर इन मनी. नंतर त्यांनी आता अटेन्शन शिफ्ट केलं होतं रॅपमध्ये. आता रॅपचं पण हळूहळू ते चेंज होत आहे. तर तुम्ही असं अनफेअर गोष्टी नाही करू शकत की एखाद्या गाण्याला प्रमोट करायला तुम्ही 5 करोड रुपये टाकताय, तर सामान्य आर्टिस्ट कोणी असेल तो 5 करोडचं प्रमोशन नाही करू शकत. एकतर बऱ्याच ठिकाणी असं आहे की ज्यांचा म्युझिकशी तसा काही संबंध नाही, ते लोक डिसाईड करतायत की काय आपण प्रमोट करावं. आणि मेजॉरिटी लेवलसाठी, अगेन ह्याच्यात मी सगळ्यांना नाही धरत, पण मेजॉरिटी लेवलसाठी इट इज अ मॅथमॅटिक्स गेम. अच्छा. की आम्ही इनपुट काय करतोय, वित्त म्हणजे अर्थ, इन लेमन्स लैंग्वेज, कितना पैसा मैं डाल रहा हूं और बाहर मुझे कितना पैसा मिल रहा है. बरं, तुमच्याकडे आता ताकद आहे, कारण तुमच्याकडे तेवढं फंडिंग आणि तेवढा तुमचा इन्फ्लुअन्स आहे की तुम्ही शेप करू शकता गोष्टी. मध्ये बघितलेलं की रॉक म्युझिकचं एक त्यांनी प्रमोट केलं होतं. बॉलिवूडमध्ये बरंचसं रॉक म्युझिक चालायचं, मग रॅपचा ट्रेंड आला, तर रॅपचा ट्रेंड जाऊन अजून वेगळ्या गोष्टी येतात. तर आणि 4-5 करोड रुपये फॉर एक्झाम्पल तुम्ही एक गाणं प्रमोट करायला जर टाकत असाल, तर कोणताही सामान्य जो इंडिपेंडंट आर्टिस्ट आहे, जो स्वतःची गाणी बनवतोय, तो तेवढं तसं प्रमोट नाही करू शकत. तर थोडी माणुसकी ठेवून एक जर फेअरनेस त्यांनी दाखवला तर अजून बरं पडेल. पण ॲट द सेम टाइम मी एवढं पण म्हणतो की त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे. आपल्याला हे सगळी आव्हानं असतानाच काम करायचंय. त्यामुळे दॅट इज वन थिंग. आणि चौथी जी गोष्ट आहे ते मी असं आरोप कोणावर लावूच शकत नाही, कारण ते आहेत आपले रसिक श्रोते, मायबाप. आणि कुठलाही आर्टिस्ट एवढा मोठा कधीच नसतो, आणि होऊ नये की आपण प्रेक्षकांवर किंवा श्रोत्यांवर आरोप लावतो. तर ही मी फक्त एक विनंती करू शकतो की एक तर तुम्ही वेगळ्या प्रकारचं म्युझिक ऐका. आणि नॉट जस्ट म्युझिक, हे सिनेमा, आर्ट फॉर्म्स, पेंटिंग, प्रत्येक गोष्ट आपल्या होतं की वेगळ्या प्रकारची तुम्ही सेन्सिबिलिटीज डेव्हलप करा, वेगळ्या प्रकारच्या गोष्टी ऐका. ऐकून भले तुम्हाला आवडतायत नाही आवडत ते तुम्ही ठरवू शकता, पण तुम्ही ऐकणारच नाही हे करण्यापेक्षा तुम्ही ओपन राहा एक्सप्लोअर करायला. बरोबर. आणि आपण म्हणतो ना की कव्हर्स जास्ती चालतात
आजकाल कव्हर्स. पण कव्हर काय आहे, ओरिजिनल म्हणून ते गाणं जन्म घेतं, मग तुम्ही ते डोक्यावर घेता, मग ते कव्हर बनतं. तर जर तुम्ही ओरिजिनल म्युझिकच ऐकलं ना तर तुम्हाला नवीन कव्हर्स मिळणार कशी, बरोबर. ते पण महत्वाचं. ती माझी एक विनंती आहे ऑडियन्सला, ओरिजिनल म्युझिक ऐका, कारण त्यातूनच तुम्हाला तुमची नवीन कव्हर्स मिळणार आहेत. पण हे सगळं करत असताना कधी असं झालंय का की टोटल ब्लँकच झालं, काही सुचतच नाही आता नवीन काय करायला? हो, येतो ना, क्रिएटिव्ह ब्लॉक येतो, सॅच्युरेशन पॉईंट येतो. आणि हा अगेन फक्त काय बनतंय किंवा काय नाही, ॲज अ बँड तुम्ही चाललात कुठे ते पण तुम्हाला बरेच वेळा कळत नाही की बापरे आता काय, म्हणजे काय होतं. तर ते हँडल करायला मेन म्हणजे मग तेव्हा तुम्ही अजून कुठल्या तरी कॉमन ऍक्टिव्हिटीज ज्या तुम्हाला आवडतात त्या करा. कुठे फिरायला जा एकत्र, काय एखाद्या पिकनिकला जा, थोडा शॉर्ट ब्रेक. हा, डू समथिंग डिफरंट, डू समथिंग दॅट यू लाईक. बरेच आपले इंडिया आर्टिस्ट आहेत हु आर व्हेरी एन्थुझियास्टिक अबाउट फुटबॉल. मग ते टर्फ वरती तुम्ही फुटबॉल खेळा, डू समथिंग दॅट विल एक ऍज अ टीम तुम्हाला ते एकत्र ठेवेल, मग आपोआप तो निघून जातो तो ब्लॉक. कसं ते फार गरजेचं आहे. कलेला घेऊन जर बोलायचं झालं तर तू शास्त्रीय संगीत आणि पाश्चात्य संगीत ह्या दोघांचं एक समीकरण सोप्या पद्धतीने जर लोकांसमोर मांडायचं झालं तर तू कसं ठेवशील? एक ब्लेंड असतो ना, म्हणजे आपण दोन रंग मिक्स करून एक नवीन रंग तयार होतो. बरोबर. ते जर होऊ शकलं तर मग तुम्ही व्यवस्थित, मला वाटतं, दोन गोष्टींचं फ्युजन करताय असं म्हणणं आहे. तर एखाद्या बंदिशीवरती 4 कॉर्ड्स टाकणं फक्त एकाबरोबर एक त्यांना वाजवलं किंवा गायलं की मग ते फ्युजन नाही होत. ते एकमेकांची स्ट्रॉंग पॉइंट आहेत, बलस्थानं ज्याला आपण म्हणतो, बरोबर, ती एकत्र घेऊन त्यांची जी ब्युटी आहे, इंडिव्हिज्युअल ब्युटी न घालवता किंवा कुठल्याही एका गोष्टींनी त्याला नेसेसरीली डॉमिनेट न करता तो एक योग्य मेळ साधला जातो, तेव्हा मग ऍक्च्युअल फ्युजन होतं. आणि मग तेव्हा तुम्हाला चूज करायला लागतं की तुम्ही काय कसं फ्यूज कराल. म्हणजे फॉर एक्झाम्पल, राग जोग हा फ्युजनसाठी जास्ती कंड्युसिव्ह राग आहे, म्हणजे इट लेंड्स इट सेल्फ व्हेरी वेल टू फ्युजन जसं आपण म्हणतो. ओके. तसं पुर्या धनश्रीचं कॉम्पोजिशनच, त्या रागाची जी रचना आहे तीच इतकी, काय म्हणूया आपण त्याला, इट इज सो टाईटली निट ज्याला आपण म्हणतो ना, ती रचनाच त्याची एवढी स्पेसिफिक आहे की त्याच्यावरती तुम्हाला फ्युजन करायला लिमिट्स येतात. सो एक्सप्लेनेशन देऊ शकतोस का जर तू जोग आणि राग जोग आणि ह्याचं, सो की हे कसं कन्व्हिनियंट असू शकतं ते? मग राग जोगच्या आता नोट्स काय आहेत? ग म प नि नि सा नि प म ग ग म ग नि ग सा. सो साजन मोरे घर आयो एकदम फेमस जी बंदिश आहे शास्त्रीय संगीतामधली, वन ऑफ द मोस्ट लव्ड बंदिश आहे. आणि एक मग बीटल्सचं गाणं, सो साजन मोरे घर आए, साजन मोरे घर आए, मनती सुख पाए, मनती सुख पाए. It's been a hard day's night and I've been working like a dog. It's been a hard day's night, I should be sleeping like a log. But when I get home to you and all the things that you do, you make me feel alright. अच्छा, म्हणजे ह्या जोग मधलीच ही रचना तू एक आपल्या शास्त्रीय संगीतातली एक मांडलीस आणि एक वेस्टर्न मधलं हे केलं, स्केल तीच आहे. हे सिमिलर आहेत. आता जेव्हा आपण हार्ड डेज नाईट मध्ये जातो, त्यात दैवत येतो. फॉर एक्झाम्पल, जर आपण शास्त्रीय संगीताच्या बघितलं, धा ही नोट येते, ही जोगमध्ये नाहीये. पण म्हणून मग तुम्ही ती नोट जोगमध्ये नाहीये म्हणून तुम्ही फ्युजन करताना तुमचं वेस्टर्न कॉम्पोजिशन पण लिमिट कराल, तर मग ते फ्युजन नाही होत. ओके. तुम्हाला दोन्ही साईडचे रूल्स थोडे थोडे तोडायला लागतील. बरोबर.
ओके चौकट तोडावी लागेल हा दा रा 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 शुद्ध नाही येतो इकडे. All the things that you do. क्रोमॅटिक नोट्स आहे. बरोबर. हे रागदारीमध्ये येत नाही आपल्या, नाही, पण ते तुम्हाला मग थोडस तोडायला लागतं. मग हे आपण मिश्र यू हॅव टू बी फ्री. हा, यू हॅव टू बी yes. फ्री. तुम्ही मॉडर्न कॉम्पोजिशन रागामध्ये जर तुम्ही रिस्ट्रिक्ट नाही केलं तर तुम्हाला मॉडर्न कॉम्पोजिशन जास्ती चांगलं जमतं. हा, तुम्हाला जर रागदारीवर बेस्डच कॉम्पोजिशन करायचं मग कॉन्शियसली तुम्ही तसं करू बरोबर. शकता. कारण तिकडे आपण रूल्स ब्रेक नाही करू शकत जर तो फील ठेवायचा असेल तर. जर तुम्ही राग बेस्ड कॉम्पोजिशन करताय तर मग तुम्ही त्या रागाशी बांधील राहा, किंवा तुम्ही 2 राग जर एकत्र करताय तर ते करेक्ट पॉइंट्सवर घेऊन जे काय करता ते रिस्पॉन्सिबली करा, असं माझं म्हणणं आहे. आणि फ्युजन करताना मग जेवढं तुम्ही ओपन माइंडेड राहाल आणि जितकं तुम्ही स्वतःला नाही रिस्ट्रिक्ट करणार तेवढं तुम्ही फ्युजन्स किंवा ब्लेंड्स करू शकता. बरोबर. पर आपण एक थोडंसं जरा एक थेरीवरती पण येऊया, कारण आपला हा चॅनलमधून जे नवीन कलाकार येणार आहेत आणि जे बघणार आहेत आणि एक थोडं इन्फॉर्मेटिव्ह त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे त्यांना एक माहिती पुरवणं, की एक बेसिक रागाची तयारी ही कशी आपण करू शकतो. जर राग शिकायचा असेल, कोणालाही गायला शिकायला असेल किंवा वाजवायला शिकायचं असेल तर त्याचं बेसिक फाउंडेशन काय आहे? त्याचं तुम्हाला चलन आणि त्याची जी स्थानं आहेत ती तुम्हाला माहिती पाहिजेत. सो आता फॉर एक्झाम्पल एका रागाचं एक सांगू शकतोस तर ते सोपं होईल समजायला. आता पुऱ्या धनश्री आपण जर म्हटलं, नि रे ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा, हा पुऱ्या धनश्रीचे नुसते हे नोट्स झाले. बरोबर. पण मग चलन ह्याचं जी स्वरस्थानं किंवा ब्युटी स्पॉट्स असतात, म रे ग म रे ग रे सा द रे ग म प म ध नि ध प ग म ध नि रे नि, हे जे रे नि ध प एकदम स्पेसिफिक जे पुऱ्या थाटातले राग आहेत, पुऱ्या धनश्री किंवा मारवा वगैरे त्याच्याशी संबंधित, ग म ध नि रे नि ध प. आता आपण जे नोट्स बघितले ते म ग रे सा हे आहेत, पण हे तुम्ही जर केलं तर हे ऍक्च्युली पुऱ्या आणि पुऱ्या कल्याणचं चलन आहे. तर पुऱ्या धनश्री मध्ये ग म ध नि ध प म रे ग रे सा, मोर स्पेसिफिक टू पुऱ्या धनश्री. सो पहिला रागाचे नोट्स समजणं, रागाचं इमोशन समजणं आणि त्याची चलन आणि त्याची खासियत, ब्युटी पॉइंट्स समजणं खूप. कारण ह्याच्यामध्ये हे पण एक आहे तिकडे की आरोहात काही सूर लागतात जे अवरोहात लागत नाहीत, जे अवरोहात लागतात ते आरोहात लागत नाही. असं आता पुऱ्या धनश्रीच्या बाबतीत म्हणशील तर ऍक्च्युली ही आम्ही जे किराणा घराण्यामध्ये मी शिकलो, जे मी मगाशी म्हटलं होतं, तर आमच्याकडे नि रे ग म ध नि सा, तर आमच्याकडे ही पद्धत आहे किराणा घराण्यामध्ये की आरोहामध्ये तुम्ही प स्किप कराल. ओके. ही घराण्याची स्पेसिफिक पद्धत आहे आणि ती मला जास्ती ब्युटिफुल पण पर्सनली वाटते, तर मी ती तसं फॉलो करतो. सा नि ध प, इकडे प इंट्रोड्यूस केलं की त्या प ला जास्ती एक इम्पॉर्टन्स आणि खूप ब्युटिफुल ते वाटतं. सो ती काही गोष्टी त्या घराण्याच्या स्पेसिफिक पद्धती आहेत. राग जर तू म्हणशील की काही सूर आरोहामध्ये लागतात आणि किंवा आरोहामध्ये नाही लागत आणि अवरोहामध्ये लागतात, तर मग देस आपण म्हटलं कॉमन एक्झाम्पल, रे म प नि सा सा नि कोमलनी आला ध प म ग रे ग नि सा. ग्रेट. हे एक्झाम्पल. ओके ओके. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला रागदारीमध्ये पहिले तर तुम्हाला राग शिकायचा असेल तर आरोह अवरोह पक्के करणं
खूप ते तर गरजेचं आहे. आलंच. म्हणजे तुला कारण त्याच्याशिवाय तुम्ही ते एक तो रोडमॅप आहे, तो पक्का झाल्याशिवाय त्याच्यावरती चालताच येणार नाही, नाही, पॉसिबलच नाही ना. पॉसिबलच नाही. आणि त्याच्याबद्दल तुम्हाला त्या ह्याच्यावर चालताना तुम्हाला एक ठराविक ठिकाणं पण माहिती असणं गरजेचं आहे त्या रस्त्यातून चालताना. कारण तुम्हाला ते असं गमभनसारखं घोकायचं नाहीये ना. हा, तुम्हाला ते त्यातलं सौंदर्य न हरवू देता गायचंय पुढे जाऊन. किंवा शिकताना जर तुम्हाला सौंदर्य त्यातलं कळलं नाही तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी जसं गातात की जे नुसतं अगदी पुस्तकी गातात, तसं गाण्यापेक्षा मग जर तुम्ही ह्या स्वरस्थानं आणि त्याचे बारकावे समजलात आणि त्याची नजाकत, फील, इमोशन या गोष्टी पण समजलात तर तुम्ही तो मनापासून मग सादर कराल पुढे. तर शिकतानाच ते आत्मसात केलेलं खूप चांगलं. बरोबर. कारण खूप गरजेचं आहे हे. आणि त्याचबरोबरीने अजून बाकीच्या अजून अशाच गोष्टी आहेत की जिथे राग जाती आहे, कधी वाजवला जातो राग, आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत पुढे रागाला घेऊन. तर त्या अजून थोड्या एलॅबोरेट केल्या. त्या वेळा तर काही राग म्हणजे काही संध्याकाळचे राग आहेत, काही सकाळचे राग आहेत. आता भैरव हा साधारण सकाळी गायला जातो. मालकंस युजली रात्री लेट गातात. पण आता बदलत्या वेळेनुसार तुम्ही हे बरं असतं की तुम्हाला जनरल त्याची वेळ किंवा त्याचं टाइम फ्रेम माहिती आहे की जर तुम्ही संध्याकाळचा राग संध्याकाळी गायलात तर. पण आता एखादं गाणं असेल सपोज जे त्या रागावर बेस्ड आहे पण तो राग सकाळचा आहे, पण तुमचं जर तुम्ही जे गाताय ते संध्याकाळचा इव्हेंट असेल तर. त्याच्यामुळे आता तसं बदलत्या जीवनमानाप्रमाणे आणि शैलीप्रमाणे तेवढं ॲटलिस्ट नॉन क्लासिकलसाठी म्हणतोय. क्लासिकल जर तुम्ही शास्त्रीय मैफिलीत गात असाल तर तुम्हाला ती वेळ पाळलीच पाहिजे, ते जास्त उचित राहील. पण हा, जेव्हा यू आर थिंकिंग अबाउट समथिंग दॅट इज नॉट रिस्ट्रिक्टेड टू क्लासिकल तर ह्या गोष्टी तुम्ही थोड्याशा त्याच्याबद्दल लिबर्टी घेऊ शकता, असं माझं मत आहे. पण एकंदरीत आता जे तू प्रोग्रामिंगही करतोस, सिंगिंगही करतोस, दोन्ही ह्याच्यामध्ये म्हणजे वेस्टर्न परत क्लासिकल, तर तू परफॉर्मन्सही करतो. तर ह्या चारही गोष्टींमध्ये जर कोणता नवोदित कलाकार जर येऊ पाहत असेल ॲज अ करिअर म्हणून, किंवा त्याला करायचंच आहे, मला ॲज अ गिटारिस्ट म्हणूनच मला फॉर्म व्हायचं आहे, मला सिंगर म्हणूनच हे करायचं आहे, तर तू त्यांना एक काय रोडमॅप देशील की आता तुम्ही कसं करू शकता? मीच स्वतः अजून रोडवरती आहे त्या नाही रोडमॅप, पण तू एक कुठेतरी पुढे पोहोचलेला आहे, तिथून जो मागचा डिस्टन्स आहे 1 किलोमीटर आगे आहे सपोज. पण मी जे करतो ते मी सांगतो, त्याच्यातून ते लोक टिप्स घेऊ शकतील. कारण एव्हरीबडीज लाईफ इज डिफरंट. तुम्ही ऍडवाइस नाही हे करू शकत. पण मी सांगतो की एक तर तुमच्या मनातले काही अट्टाहास आहेत ना, ते तुम्ही बाजूला ठेवलेले जास्त बरे. की अरे मी तर क्लासिकल शिकलो, मग मी हे ऐकू कसं वेस्टर्न? मग ब्रो आय एम अ रॉकस्टार ब्रो, आय एम अ रॅपर ब्रो, आय डोंट लिसन टू क्लासिकल, हे दिस इंडियन स्टफ अँड ऑल आय डोंट, हे नका करू ना. चांगलं जे गाणं आहे, आणि आता आपण मगाशी बोललो की बॉलिवूडनी असं केलं तसं केलं, पण आपण हे विसरून चालणार नाही की जगातल्या संगीताच्या दुनियेतला किंवा कलेच्या दुनियेतला अनमोल ठेवा पण आपल्याला बॉलिवूडनी दिलेला आहे ना. तर जे जिथून चांगलं म्युझिक आहे ते तुम्ही आत्मसात करा. 10th पर्यंत आपल्याला ऑप्शन नसतो बऱ्यापैकी सब्जेक्टचा. तो यू हॅव टू, मी हे सांगतो स्टुडंट्सना की यू हॅव टू स्टडी एव्हरीथिंग. आणि आजकाल ही एक मला विचित्र पद्धत आलेली आहे की माझ्याकडे शिकायला म्हणून येतो, इंटर्नशिप म्हणून शिकायला मुलं येतात आणि ॲक्च्युली सर ना मुझे ये पसंद नहीं है तो मैं ये नहीं करूँगा. अरे नहीं करूँगा किंवा मला म्हणतात सर इन माय ओपिनियन. मग मी सरळ विचारतो, यू आर नो बडी टू हॅव एन ओपिनियन करंटली, यू हॅव कम टू लर्न. कारण तुमच्या शिकण्यामध्ये तुम्हाला ऑप्शन नाही मिळणार. तुम्ही शिकल्यानंतर तुम्हाला काय आवडतं काय नाही त्याच्यात तुम्ही थोडं जास्त पुढे जाल, मग तुम्ही ते नॅरो डाऊन कराल. तुम्हाला स्कूलमध्ये ऑप्शन नव्हता ना बरोबर शिकायचा. तो यू हॅव टू कीप अन ओपन माइंड टू लर्न. इनफॅक्ट तुम्हाला जे आवडत नाही ते तर सर्वात पहिले शिका. तर ते एक गोष्ट करा. आणि आता हे मी असं नाही म्हणणार की नाही अप्रिसिएशन के लिए मत बजाव, अप्रिसिएशन के लिए मत गाव. नाही, मानवी स्वभाव आहे. तुम्हाला 4 लोकांनी चांगलं म्हटलं, त्यातून आपल्या टीनेजर मुलांना एखादी मुलगी येऊन म्हणली साउंड व्हेरी कूल मॅन व्हेन यू प्ले द गिटार, ऑब्वियसली यू डोंट डिनाय दॅट. यू आर लाईक अरे अब तो मैं क्लाउड 9 पे हूँ.
आता मित्रांमध्ये सो मी ते डिनाय नाही करत, तुम्ही त्याचा आनंद घेतला पाहिजे, त्यातून पण तुम्हाला काही क्रिएटिव्ह सुचेल, पण फक्त ते तुमचं उद्दिष्ट नसलं पाहिजे. आणि ॲटलिस्ट तुम्हाला एवढं माहिती पाहिजे की ये तो आज है कल नाही है, जो मैं सीखूंगा, जो मैं करूंगा, जे माझं म्युझिक असेल ते माझ्या बरोबर राहील. आणि ते जे बिगर पिक्चर बघितलेलं आप लंबे जाओगे फिर. बरोबर. नाही तर आपल्याकडे दोन, म्हणजे मला अगेन नावं बिलकुल घ्यायची नाहीत, पण आपल्याकडे 2 क्रिकेटर्सचं एक्झाम्पल आहे की पोटेन्शियल खूप असून पण एका क्रिकेटरने काय हाईट्स गाठल्या आणि तेवढं किंवा त्याच्यापेक्षा जास्त पोटेन्शियल असून एक क्रिकेटर आहे ज्याला आपल्याला बघताना पण मग वाईट वाटतं. युट्यूबवरती इंडियन क्रिकेट टीमचं आपण एक्झाम्पल घेतलं तर असं नाही हो, फोकस ठेवा आणि एन्जॉय करा प्रत्येक मोमेंट, पण मग सी द बिगर पिक्चर. आणि मेहनतीला आणि रियाजाला AI च्या दुनियेत पण शॉर्टकट नाही. आणि लोकांचा एक गोड गैरसमज पण असा आहे की वेस्टर्नमध्ये बेसुरा पण चालून जातो, लोकांना कळत नाही. पण नाही, उलट वेस्टर्न म्युझिकमध्ये मला वाटतं सुराला जास्ती पक्के लोक आहेत. तिथे काय आहे, तिथे ओपन अगेन त्यांच्या फिलॉसॉफीमध्येच फरक असल्यामुळे जीवनाकडे बघण्याच्या, त्यांना एक वेळ तू म्हणजे आपण जसे आता आपण एका पद्धतीने बोलतो, काही गावातली लोक असतात ती एका दुसऱ्या पद्धतीने बोलतात. त्यांचा बोलायचा बरोबर की चल की बिगिन, किंवा त्यांचं जे काही वेगळ्या वेगळ्या रिजन्समधनं असतात ते वेगळे त्यांचे डायलेक्ट्स असतात. तर वेस्टर्न म्युझिकमध्ये काय आहे, तू जर एखाद्या अमेरिकेच्या खेड्यात किंवा तू जर एखाद्या जर्मनीच्या खेड्यात राहतोस तर तुझी जी भाषा आहे आणि तू जसं बोलतोस, तुझा आवाज रफ आहे ना, मग तू तसं बोल, चालेल, त्याच ॲक्सेंटमध्ये गा. त्यांच्याकडे ॲक्सेप्टन्स, त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या उगाच ह्या गोऱ्या कातडीने राज्य नाही केलं अख्ख्या जगावर. खरंच त्यांनी डिवाइड अँड रूल केलं, ते चुकीचं होतंच, पण त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या गोष्टी पण खूप आहेत. मेन म्हणजे त्यांचा ॲक्सेप्टन्स. हां, कारण शास्त्रीय संगीतामध्ये जर तू बघितलंस तर अनुनासिक गाणं हा दोष मानला जातो. आणि बरेचसे कंट्री आर्टिस्ट आहेत ते अनुनासिक गातात. अनुनासिकला जर तू अजून थोडं खुलून सांगितलंस तर. Almost heaven, West Virginia, Blue Ridge Mountains, Shenandoah River. त्यात नेझल ट्वँग, कारण ते लोक बोलताना पण असेच बोलतात. My mom got me a box of chocolates. ते बोलताना असं बोलतात. त्यांच्याकडे ॲक्सेप्टन्स आहे. ब्रायन ॲडम्सना तर आपल्या कुठले जुन्या बॉलिवूडच्या कंपोजर्सनी ब्रायन ॲडम्स सारख्या ग्रेट माणसाला स्टुडिओमध्ये 1 सेकंड पण थांबू दिलं नसतं, कारण त्याचं जे वोकल टेक्स्चर आहे. Look into my eyes, you will see what you mean to me. Search your heart, हे जे खरं आहे आवाजामध्ये, search your heart, search your soul, when you find me there, you'll search no more. Don't tell me it's not worth dying for. हे जे गायची पद्धत आहे, आता आपल्याकडे तर आता नवीन कंपोजर्स मध्ये आणि गेल्या 20 वर्षामध्ये तुला दे आर मोर ओपन. पण हा दोष आहे आपल्या शास्त्रीय संगीतामध्ये, हा दोष आहे, तू असं नाही गाऊ शकत. दे आर मोर ॲक्सेप्टिंग अँड ओपन, की त्यांनी शास्त्र पाळलं का पेक्षा तुमच्या भावना कन्वे झाल्या काय जास्त त्यांना महत्व देतात ते. तर दॅट इज अ मोर, दॅट्स अ डिफरन्स. म्हणजे AI बद्दल काय तुझं मत आहे? कारण त्याचे चांगलेही पडसाद आहेत आणि वाईटही पडसाद आहेत, असूही शकतात. कारण एका नाण्याच्या 2 बाजू असतात, तसेही ह्या गोष्टीच्या 2 बाजू असू आहेत. तर पॉझिटिव्हली आपण ह्या गोष्टीकडे कसं बघू शकतो ॲज अन आर्टिस्ट ऑर आर्ट फॉर्मला घेऊन, आणि याची निगेटिव्ह साईड कशी असू शकते? आता गंमत काय आहे की प्रिंटिंग प्रेस पण जेव्हा शोध लागला होता प्रिंटिंग प्रेसचा, तेव्हा पण असाच सगळी गडबड सगळीकडे झाली होती की आता मानवतेवरती हे नवीन संकट आलंय म्हणून. ठीक आहे, 1600 रेनेसन्स ज्याला आपण म्हणतो, उत्क्रांतीचा काळ, तेव्हा प्रिंटिंग प्रेस जेव्हा आला तेव्हा पण हेच झालं होतं की अरे बापरे, गेलं आता, सिव्हिलायझेशन संपलं. हे सेम आत्ता होतंय. आता काय हे, आणि AI आलं आहे ते पुढे पुढे जास्त पॉवरफुल होणार आहे. जसं प्रिंट काय करायचं हे कोणीतरी लिहिल्याशिवाय पॉसिबल होत नाही. बरोबर. ते कोणाच्या तरी डोक्यात विचार आल्याशिवाय पॉसिबल होत नाही. आपण AI ला तेवढं लिमिट नक्की करून ठेवलं पाहिजे.
एआयने आपली विचारशक्ती घेतली नाही पाहिजे. आपली विचारशक्ती सत्यात उतरवायला ते मदत करेल हवं तर, हम्म, पण आपली सृजनशीलता, क्रिएटिव्हिटी आणि विचारशक्ती आणि विचार स्वातंत्र्य मेन या इंटरनेट आणि एआयने घेतलं नाही पाहिजे. ही मानवतेची जबाबदारी आहे आता. पण तसं होत नाहीये ना ते, कारण ते तुमचा डेटा जे तुमच्या समोर मांडतं त्याचा कुठेतरी वेबवरती प्रेझेन्स असतोच. कुठून ना कुठून ती इन्फॉर्मेशन फीड असते. डेफिनेटली कुठल्या तरी एका माणसाने, कलाकाराने जगाच्या कोपऱ्यातून कुठेतरी ती इन्फॉर्मेशन फीड केलेली असते. त्या हिशोबाने तो तुम्हाला एक डिझाईन स्ट्रक्चर तुमच्या समोर उभं करतो की ह्या प्रकारे असं असं असू शकतं. तर आर्टिस्ट आणि एआय जर हे समीकरण बांधायचं झालं तर येत्या काळामध्ये खरंच आर्टिस्ट लोकांना असं वाटतं की खरंच जॉब जाऊ शकतात किंवा खरा कलाकार तिकडे कुठेतरी त्याचा गळा दाबला जाईल ह्या एआय मुळे. खऱ्या कलाकारांनी हे लक्षात ठेवावं की हजारो वर्षांची पुण्याई आपल्या मागे आहे आणि जर तुम्ही खरे कलाकार आहात तर तुमचा इतका विश्वास पाहिजे की या एआयच्या पुढच्या 7 पिढ्या आल्या तरी तुम्हाला ते रिप्लेस करू नाही शकत. बरोबर, कारण हे इथे जर लाईव्ह आपण आहे. बिलीव्ह नाही करणार तर मग समोर ताकद आहेच तेवढी की आपण जरा वीक पडलो की मग समोर ते हावी व्हायचा प्रयत्न करेल. पण हे आपण विश्वास ठेवणं महत्वाचं आहे की वी आर इनविन्सिबल. आपण अजिंक्य आणि अजय आहोत हे कलाकारांनी विश्वास ठेवला पाहिजे. आणि हे मी फक्त म्युझिक बद्दल बोलत नाही, मी डिझाईन, जिथे कुठे एआय तुम्हाला वाटतंय की तुमचा जॉब घेईल तर तुम्ही एआय पेक्षा जरा स्मार्ट व्हा, एआयचा वापर करायला शिका. ते फार गरजेचं हा. आहे. मग ह्याचा म्युझिकली काय वापर होऊ शकतो असं वाटतं तुला, की जो चांगल्या प्रकारे वापर आपण करू शकतो? पूर्वी स्कोअर काढायला मेहनत लागायची, तो स्कोअर ते तुम्हाला काढून देईल. म्हणजे एआयला तुम्ही तुमची कारकून कामं सांगा सगळी, हा, बी स्मार्ट. हां, पण ते त्या ज्या वेळेला म्हणेल तुला मी हे क्रिएट पण करून देत नाही बाबा, तू शांत बस, ते क्रिएट मी करीन. ऍक्च्युली आणि हे समोरच्यांनी पण रिस्पेक्ट केलं पाहिजे की तुम्हाला एआय तोपर्यंतच काम करतं जेव्हा एखादा जिता जागता माणूस त्यात डेटा टाकतोय. बरोबर. त्यामुळे तो माणूस मेन आहे. आणि मला वाटतं कुठेतरी एका म्हणजे जागतिक कम्युनिटीनी थोडी त्याच्यात अगेन नोंद घ्यावी आणि थोडा भान बाळगावं की तुम्ही संपूर्ण कंट्रोल जर तुम्ही त्या मशीनला देणार असाल आणि सेल्फ लर्निंग जर ते करणार असाल तर पुढे तुम्ही ते जे आव्हान जे देईल तुम्हाला ते तुम्ही फेस करू शकणार आहात का, हे आत्ताच विचारा. खरंच आहे, खरंच आहे. गो फॉर इट. तुमच्याकडे आग आहे, तुम्ही आग चूल पेटवायला वापरू शकता किंवा आग तुम्ही दहशतवादी हल्ले करायला वापरता. आग तीच आहे, तुमच्या हातात वापर आहे, तसंच यायचं आहे, काही फार वेगळं नाही. बरोबर बरोबर. पण आता ह्याच्यामधून उपजीविकेचं काय, यातून ऍज अ बिझनेस आपण कसा जनरेट करू शकतो एका आर्टिस्टने? एक खूप महत्वाचं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ना, ॲट द कॉस्ट ऑफ व्हॉट, हा एक प्रश्न आहे की हा प्रत्येक कलाकारांनी किंवा मला वाटतं प्रत्येक माणसाने जीवनाच्या प्रत्येक पैलू जगत असताना जीवनाचा हा प्रश्न विचारला पाहिजे. तुम्ही काय किंमत द्यायला तयार आहात? मला जर जगातला सर्वात फेमस आर्टिस्ट व्हायचंय, मला सगळे चार्ट्स जर टॉप करायचे आहेत तर मला आत्ता जे चालतंय तेच बनवावं लागणार आहे. मग ते मला आवडता का, मे बी मला ते आवडत नाही, पण जर मला टॉपवर जायचंय तर मी ती कॉस्ट देऊ शकतो का किंवा देऊ शकते का? जर मग तुम्ही ठरवलं की ओके आय एम रेडी टू पे, जी काय किंमत आहे ज्या किमतीवर मिळेल त्या किमतीवर मला जागतिक फेम पाहिजे तर डू इट. किंवा ते जर तुम्हाला नाही करायचंय तर मला जे आवडतं ते मी इतक्या ताकदीने प्रेझेंट करीन की ते शेवटी मला जागतिक फेमकडे, तो थोडा लांबचा रस्ता आहे, तो कठीण रस्ता आहे. त्याच्यात तुमचाच विश्वास कितीतरी वेळा डळमळीत व्हायचे चान्सेस आहेत की तुम्हाला कधीतरी असं वाटतं की नाही यार हे नाही होऊ शकता. त्याच्यातून तुम्हाला वर यायचंय परत, वाघासारखी 8 हात मागे जाऊन पुढे मग उडी मारायची 16 हात. ते तुम्ही करू शकता का? तर मला वाटतं जर आन्सर तुम्हाला हो येत असेल तुम्ही आहात खरे कलाकार. किंवा बी व्हेरी क्लिअर अबाउट थिंग्स. मला मेन स्ट्रीम इंडस्ट्रीबद्दल हे खूप आवडतं. दे आर व्हेरी क्लिअर, दे वॉन्ट टू मेक बिझनेस अँड दे आर मेकिंग बिझनेस. मला त्रास इकडे होतो की जेव्हा बिझनेस माइंडेड वागून मग तुम्ही आम्ही कलेचे उपासक आहोत, हे डबल स्टँडर्ड्स नाही. जे तुम्ही आहात ते स्ट्रेट बोला आणि स्ट्रेट करा गोष्टी. आणि ॲट द कॉस्ट ऑफ व्हॉट हा प्रश्न स्वतःला जरूर विचारा. मग असा बिझनेस डीलला घेऊन तुला कुठला अनुभव असा आलाय का की तिथे जसं तू बोललास की
पॅशन आणि अरे बापरे, बिझनेस. ऑलमोस्ट रेग्युलरली येत असतात हे. असा एक कुठला एक असा किस्सा तो असा छापला गेलाय? चुकीचं म्हणजे तू चुकीच्या माणसाला एक गोष्ट विचारतोयस, कारण मी नेहमी हार्ट चूज केलंय बिझनेसच्या वर. सो आय एम नॉट अ ग्रेट एक्झाम्पल ऑफ दिस, बट एक 2015 मध्ये एक मराठी फिल्म आलेली, त्याच्यात माझं एक गाणं येणार होतं आणि क्रेडिट्स हवे तसे मिळणार नव्हते. ओके. तर असं अख्खं जग माझ्या मागे लागलेलं की ते गाणं तू दे, ते विकायचं होतं त्या फिल्मला. ते क्रेडिट्स मिळणार होतं, क्रेडिट्स नीट नव्हते मिळणार मला फक्त गायचे क्रेडिट्स मिळणार होते आणि बाकी क्रेडिट्स सगळे फिल्मची बाकी गाणी ज्यांनी कंपोज केली होती त्यांना मिळणार होते. ओके. मी म्हटलं नाही, मी नाही देऊ शकत, हे माझं गाणं आहे, मी हे बनवलंय स्टार्टिंगपासून, कॉम्पोजिशन लिरिक्स वगैरे सगळे माझे, तर मी हे नाही देऊ शकत. आजपर्यंत पण अशी काही लोक आहेत जी मला म्हणते यार तेव्हा द्यायला हवं होतं, पण मला आज पण त्याचा 1% पण रिग्रेट नाही. पण हे मी केलं, हे तुम्ही करावं असं माझं म्हणणं नाही. कधी काही सिच्युएशन वेगळ्या असतात, तर इफ इट्स अ गुड बिझनेस डील फॉर यू डू इट. पण आता हे झालं फिल्मचं, पण असं लाईव्ह परफॉर्मन्सला घेऊन असं कधी झालंय का की बँड फुल रेडी आहे, बिझनेस सगळं डील झालेलं आहे आणि एन मोमेंटला तुला कळतंय की इथे बिझनेस नाही आहे, इथे फक्त तुमचं पॅशन बघितलं जाणार आहे. इथे सुरुवातीला एकदम बिल्टअप देऊन तुम्हाला सांगितलं गेलंय की तुम्हाला इथे परफॉर्म करायचं आहे, सगळं लाईव्ह सेटअप वगैरे सगळं आहे, एकदम छान आहे. आणि नंतर देन सरप्रायझिंगली तुम्हाला असं कळतं अचानक की अरे इकडे अगोदर आपल्याला जे सांगितलं गेलं त्याच्यापेक्षा पूर्ण काहीतरी विरोधाभासच आहे हा. असं कधी झालंय का? असं मोर दॅन वन्स झालंय, होतं. मग तेव्हा तुम्हाला चूज करायला लागतं. काय असेल तो किस्सा? एक डी.वाय. पाटीलला एक परफॉर्मन्स होता आणि आम्ही ओपन करणार होतो आणि आमचा साऊंड चेक बघून मग जे कोण पर्टिक्युलर आर्टिस्ट होते बोलले नाही ॲक्च्युली जरा मतलब ज़्यादा ही अच्छा है ये, ऐसा नहीं, हे लोक इनका ने मत रखो. मग लास्ट मोमेंट सगळं साऊंड चेक झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की आम्हाला कॅन्सल करायला लागेल तुमचं अरे बापरे, म्हणजे चांगलं आहे म्हणून कॅन्सल करावं लागलं? हा, इट इज टू गुड ना, इट वॉज टू गुड. मग ते देवाच्या कृपेने माझ्या मनात कोणाबद्दल इन्सिक्युरिटी कधी नव्हती आणि कधी नाही आहे, पण काही काही लोकांना थोडी इन्सिक्युरिटी असते की अरे बापरे मेरे से ज्यादा ये बँड ने अच्छा बजा लिया तो फिर मेरा क्या होगा. मग ते होतं, बट ह्याच्यातून तुम्ही शिकता. ओके. मग तो शो कॅन्सलच झाला? मग तो शो कॅन्सल झाला. म्हणजे साऊंड चेक वगैरे सगळं अख्खा सेटअप, साऊंड चेक रेडी. नंतर मग तुम्हाला सांगितलं की आता शो कॅन्सल? नाही, आता ह्यांना जरा लवकर परफॉर्म करायचंय, लवकर जायचंय, तर मग आम्ही तुमचं नाही ठेवू शकत. अरे बापरे. आणि मग तिकडे मग बिझनेस तर काहीच झाला नाही, मग शो झाला नाही तर? ऍब्सोल्युटली नाही. तुमचे बरेचसे लोक ऑडियन्स मध्ये आमच्या बँडचं नाव ऐकून आले होते की अरे म्हणजे तेव्हा मी माझ्या स्वतःच्या नावाने, तोपर्यंत मी ॲज अन आर्टिस्ट आय हॅड स्टार्टेड टू परफॉर्म, की माझ्या नावाने बँड असेल, जे काही पेड म्हणजे जे गिग्स येतील ते मी घेईन, बँड मेंबर्स विल बी पेड अँड ठीक आहे. म्हणजे इट इज जसं ब्रायन ॲडम्स इंडिव्हिज्युअल आर्टिस्ट आहे तसं. तर ते मेनी पीपल हॅड कम बिकॉज दे वॉन्टेड टू हिअर अस प्ले, पण ते झालं नाही त्यावेळी. ओके. तरी साधारण किती शो झाले असतील? अगदी म्हणजे असं बँडला घेऊन आणि इंडिव्हिज्युअल जे झाले ते सारेगमप नंतर थोडे दिवस मी ऑर्केस्ट्राजमध्ये, जे हिंदी मराठी जे ऑर्केस्ट्राज असतात त्याच्यात थोडे दिवस गायलो, पण माझं मन नाही रमलं त्यात. त्याच्यानंतर आम्ही अजून एक रियालिटी शो केला होता, MP3 आम्ही त्याला म्हणायचो, कारण मराठी पाऊल पडते पुढे. त्याच्यामध्ये एकदा माझा आवाज पण बसला होता एका एपिसोडला. दॅट वॉज अ व्हेरी बॅड एपिसोड. आय एम नॉट टू प्राऊड ऑफ इट. पण त्याच्यानंतर आम्ही बँड बरोबरच मी शोज केले. इंडिव्हिज्युअल मी काय करतो की मी एक संकल्प केलाय की 101 धार्मिक जागांवरती परफॉर्म करू म्हणून. ग्रेट. तर मग तसा आता 74वा कार्यक्रम ह्या गुरुपौर्णिमेला आहे, त्यात आम्ही क्या बात आहे. हा, मी भक्ती संगीत गातो, त्यात भजनं वगैरे गातो. ओके. तर तो मी इंडिव्हिज्युअली करतो. दॅट इज नॉट बोहेमियन रागा, दॅट इज अमेय गावण परमात्म्याची सेवा करताना. ओके. आणि त्याच्यासाठी आम्ही काय मानधन वगैरे स्वतःहून काय मागून घेत नाही. काय मिळालं तर ते मी जे सहकलाकार असतात तबला पेटीवर वगैरे त्यांच्यामध्ये, किंवा ट्रॅव्हलिंगला शेवटी नाही म्हटलं तरी तुमची गाडी आली, बरोबर, त्याच्यासाठी हे करतो. तर ते तसे 74th आता होईल ग्रेट.
नाही, आय गेस 75th होईल. हो, 75th Okay. असेल कार्यक्रम. आणि बँड्सना घेऊन टोटल साधारण किती फिगर्स मध्ये सांगू शकशील की? बापरे, मी खरंच आम्ही त्या जनरेशन मधून नाही होत ज्यांनी आमचे शोज, कितीतरी शोज झाले होऊन त्याचे व्हिडिओज पण आता नसतील, पण अप्रॉक्स एक म्हणजे से डेफिनेटली थाउजंड्स मध्ये एवढ्या वर्षात. थाउजंड्स मधले ऑलमोस्ट, कारण हा खूप मोठा स्पॅन आहे. हो, इट इज मोर दॅन 18 years नाव. 2006 पासून मी जर म्हटलं प्रोफेशनली म्युझिक करतो तर वी आर इन, इट विल बी 20 years नेक्स्ट इयर. बरोबर तर बरोबर. हजारोंच्या संख्येने तर केलेत शोज डेफिनेटली. खूप खूप मोठा पल्ला गाठलायस तू. खूप. नाही बाबा, इनफॅक्ट इकडे आता ही अगेन काळाची गरज आहे म्हणून मी आर्टिस्ट म्हणून इकडे बसलोय. नाही तर आमच्या शास्त्रीय संगीताच्या ट्रेडिशनमध्ये तुम्ही स्वतःला गायक म्हणू शकत नाही. आणि आता बघ ना किती उलटं झालं जे आपण म्हणत होतो. आता जर मी इकडे जर शास्त्रीय संगीताचे रूल्स अप्लाय केले आणि म्हणलं मैं तो आर्टिस्ट ही नहीं हूँ, मैं तो आर्टिस्ट ही नहीं हूँ, मैं तो आर्टिस्ट ही नहीं हूँ, फिर कौन आर्टिस्ट मुझे समजेगा और कौन शोज देगा. आता उलट आहे. आता अगदी एवढंही नाही करू की एक शो करून आय एम एन आर्टिस्ट. नको रे बाळा, असं नको करूस. पण आता यू हॅव टू से की हा प्रोफेशनली मी म्युझिक करतो, आर्टिस्ट म्हणून यू हॅव टू डू दिस. ओके. ते आहे. पण मनापासून विचारशील तर एवढ्या लोकांनी एवढ्या मोठ्या गोष्टी करून ठेवल्यात की आम्ही तर फक्त चालतोय आणि त्यांच्याकडनं आम्ही शिकवण घेत राहतो. आणि हे जगातलं मी म्हणतोय, म्हणजे आपण इतका वेळ इंडियन क्लासिकल बद्दल बोललो. वेस्टर्न क्लासिकल मध्ये वी हॅव बीटोवेन, मोझार्ट, वी हॅव शोपॅन आहे. एक्झॅक्टली. पॅगनिनी आहे, वॅगनर आहे, जर्मन ऑर्केस्ट्रा मास्टर. एवढे ग्रेट लोक आहेत. किती लोकांनी काय काय करून ठेवले आणि आपण, इट्स ट्रुली अमेझिंग. एका आपण गुड नोटवरती आलेलो आहोत, तर एक शेवटचा सल्ला आपल्या व्ह्युअर्सना एक काय सांगू शकशील की एका कलेबद्दल त्यांनी कशी कला जपावी आणि त्यांनी कशीच कला असेल किंवा नसेल किंवा त्यांना जर करायची असेल तर त्यांनी ती कशी कंटिन्यू ठेवावी आणि ती कला त्यांच्या डे टू डे लाईफमध्ये त्यांना कसं तो एक स्ट्रेस बस्टर म्हणून ते यूज करू शकतात का, किंवा ॲज अ हॉबी म्हणून, किंवा कसंही. डेफिनेटली कलाकार म्हणून जर तुम्हाला काय करायचं तर तुमच्या कलेला तुमचा धर्म समजा. मग त्याच्याशी तुम्ही एकनिष्ठ राहा आणि त्याच्याशी 100% इमान राखा. आणि जे कलाकार आहेत ज्यांना कलेमध्ये, ह्या क्षेत्रामध्ये म्युझिक बद्दल मी बोलू शकतो कारण त्याच्यावर मी मॅक्झिमम टाइम हे केलाय, पण हे रूल्स सगळ्याला अप्लाय होतात मला वाटतं. ज्या क्षेत्रात तुम्हाला करिअर करायचंय त्याच्यात तुम्ही कोणाच्या खांद्यावर उभे आहात ते विसरू नका. आणि हे तर कोणी हॉबीज किंवा मी ऑडियन्सला पण सांगतो, आपण लता दिदी, आशाताई, किशोर कुमार, मोहम्मद रफी, RDSD, मदन मोहन, ह्या सगळ्यांच्या खांद्यावर आपण उभे आहोत. तर मे बी तुम्हाला एखाद गोष्ट आता तुम्ही जाऊन म्हणू शकता नाही तभी का रेकॉर्डिंग, अरे पण तेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती बाळा. आता तुला सगळं अवेलेबल असून तुला 4 सूर नीट काढता येत नाही, तुला ऑटो ट्यून आणि टूल्स लागतात. तर तुम्ही ज्यांच्या खांद्यांवर तुम्ही उभे आहात ना त्यांच्याकडे तुम्ही वाकड्या नजरेने बघू नका. आणि माझं एक उलटं पण सांगणं आहे, कोणी काय नवीन बनवलं की जी मोठी लोक येऊन अरे RD बर्मननी काय ग्रेट केलं होतं, अरे त्यांनी ग्रेट केलं होतं म्हणून ते RD बर्मन झाले. तुम्ही नवीन ऍक्सेप्ट करायला तर शिका. हा हे उलटं पण होतं. काय झालं की अच्छा किशोर कुमारचं आता ऑन एन एंडिंग नोट जर आपण म्हटलं तर रात कली एक ख्वाब में आई और गले का हार हुई, सुबह को जब हम नींद से जागे आँख उन्हीं से चार हुई, रात कली एक ख्वाब में आई और गले का हार हुई. हे किशोर कुमार सारखं तुम्हाला वाटणार नाही कारण मी तेवढा ग्रेट नाही, मी किशोर कुमार नाही म्हणून कोणीही काही असं गायलं की किशोरदा जसा नाही था म्हणून त्याला हिणवू नका. तो त्याच्या इंडिव्हिज्युअल पद्धतीने गाणं गाणार, सुरात चांगलं गातोय, भाव कन्वे करतोय. बोहेमियन रागा हा बोहेमियन रागासारखीच गाणी प्रेझेंट करणार आणि ही इनफॅक्ट चांगली गोष्ट आहे.
बरोबर. त्यामुळे दुसरा कोणी आर्टिस्ट असेल तर तू गाया रे, पण रफी जैसा तेरा आवाज अरे नसणारच आहे, कारण मोहम्मद रफी नाही आहे ना तो. बरोबर. आणि हे फिमेल सिंगरसाठी तर खूप, म्हणजे मी खूप वेळा बघितलंय की आवाज बोलताना मुलींचे एकदम ब्रॉड असतात आणि त्यांना गायला लावतात लता दीदींची गाणी लता दीदींच्या स्केलमध्ये. कसं शक्य आहे? आणि का हा अट्टास की एका स्केलमध्ये गायलं तरच मग तिकडेच गा? तर हे दोन्ही बाजूनी लक्षात ठेवा की ज्यांच्या खांद्यावर तुम्ही उभे आहात त्यांचा अनादर करू नका. तुम्ही काहीतरी खूप मोठे झालात असं करू नका. ह्याच्यात मी नावं पण काही घेतली नाहीत, म्हणजे पंडित फिरोज दस्तूर झाले, भीमसेन जोशी झाले, किशोरीताई आमोणकर झाल्या, ग्रेट अब्दुल करीम खान साहेब आहेत, झाकीर भाई, आपण वी लॉस्ट हिम रिसेंटली, सर खूप मोठा लॉस. सितारमध्ये विलायत खान आहेत, निखिल बॅनर्जी, ह्यांच्या तुम्ही किंवा कोणी ड्रमर, म्हणजे सगळे आपण बँडचं तर डिस्कशन केलंच आहे खूप मोठं. आत्ता पण केवढे जे आर्टिस्ट परफॉर्म करतायत, गन्स अँड रोजेस आत्ता आपण इंडियामध्ये दे केम अँड दे ब्लू एव्हरीबडीज माइंड. तर ह्या सगळ्यांच्या खांद्यावर तुम्ही उभे आहात. आता एल्विस प्रेस्ली, तर त्यांचा अनादर तुम्ही करू नका. ॲट द सेम टाइम नवीन कोणी काय करतं त्याला खेचण्याची कामं करू नका. त्यांच्याशी कम्पेअर करून त्यांनी ऑलरेडी बार रेज केलाय हाय, तर आपल्याला आपला आता बार बनवायचा. तर ह्या दोन्हीचं भान राखा आणि काय खुश राहा, मजेत राहा, स्ट्रेस घेऊ नका आणि कोणाला स्ट्रेस देऊ नका. आणि कोणी स्ट्रेस दिला तर मग सहन करू नका. हा, ते इम्पॉर्टंट आहे. आपल्याला शेवटी महाराजांनी आपल्याला काय शिकवले? अन्याय करू नका, पण अन्याय सहन तर बिलकुलच करू नका. सहन तर खरंच. तर अमय, खूप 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 भारी वाटलं आपलं जे चर्चासत्र रंगलं जे आज. ऍब्सोल्युटली खूप मजा आली मला. खूप मजा आली. आणि आपण काही टॉपिक वरती असं वरवरून एक बघितलेलं आहे. तर तुम्हाला जर याचा पार्ट 2 हवा असेल आणि नेमकं त्याच्यामध्ये तुम्हाला एक रागांविषयी आणि एकंदरीत हिंदुस्थानी क्लासिकल ह्याचं कोर पॉडकास्ट आणि वेस्टर्नचा पण त्याच्यामध्ये आपण घेऊन फ्युजनला कसं आपण त्याला मिक्स करू शकतो ह्याचा कोर लेवलला टेक्निकली जर तुम्हाला काही गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही नक्कीच प्रयत्न करू तुमच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवण्याचा. सो भेटूयात लवकरच पुढच्या पॉडकास्टमध्ये एका नवीन कलाकर्मी सोबत. सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से बह के सागर से मिले, बह के सागर से मिले. बादलों का रूप लेके, बादलों का रूप लेके बरसे हल्के हल्के, मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा.